सुखोईवरती ब्रह्मोस फक्त एकच आपण लोड करू शकतो. पण ज्यावेळेला NG तयार होईल तेव्हा ती कमीत कमी 10 लोड करता येतील, एवढं वजनात आणि साईजमध्ये फरक आहे. गेले 20 वर्ष कावेरी इंजिन GTRE DRDOचा एक प्रोजेक्ट आहे, पण 20 वर्ष झाली अजूनही आपलं कावेरी इंजिन काही सक्सेसफुली फ्लाय होऊ शकत नाही आणि अजूनही आपण एअरक्राफ्ट इंजिन भारतामध्ये बनवू शकत नाही आहोत. पण ब्रह्मोसला हा जो सुपरसॉनिक स्पीडचा ॲडव्हान्टेज असल्यामुळे ते ड्रिल मशीनसारखं त्या 100 मिलीमीटर थिकनेसला पेनिट्रेट करून होल करून आतमध्ये जातं. म्हणजे जर बरोबर त्या लोकेशनला जर लागलं तर साधारण 600 ते 800 मिलीमीटर डायमीटरचं भोग पडतं आणि 800 मिलीमीटरमधनं सगळं समुद्राचं पाणी आतमध्ये जायला लागलं तर 2 ते 3 तासामध्ये एवढी मोठी शिप खालती बुडून जाईल. ती एलन मस्कने येऊन आम्हाला रिसीव्ह केलं, वेलकम केलं आणि कॉन्फिडन्स त्या माणसाचा एवढा जबरदस्त आहे की आम्ही न विचारता तो म्हणाला की माझ्या कुठल्याही कॉर्नरमध्ये कुठेही तुम्ही जाऊन बघून येऊ शकता. मला गॅरंटी आहे की तुम्ही कितीही माझं ॲनालिसिस केलं बघितलं तरी माझी कॉपी तुम्ही करू शकणार नाही. हे जे सायंटिस्ट असतात त्यांनी शत्रुपक्षाला माहिती पुरवली वगैरे, तर हे सगळं खरं असतं का? नमस्कार, मी डॉक्टर मंजिरी पुराणिक. सर्व काहीमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप खूप स्वागत आहे. आज आपले पाहुणे आहेत सुरेंद्र वैद्य. अंतराळ क्षेत्रातील भारताची प्रगती, चंद्रयान, गगनयान आणि त्याचबरोबर संरक्षण क्षेत्रामध्ये आपण आज ब्रह्मोस नावाचं कसं एक सुपरसॉनिक मिसाईल बनवलेलं आहे ह्याबद्दल त्यांनी खूप माहिती दिली. आणि भारत आज एक आत्मनिर्भर आणि सुपर पॉवर होतो आहे. सॉफ्ट पॉवर स्ट्रॅटेजी कशी बनवली जाते हे त्यांनी खूप सुंदर विवरण केलं. तुम्हाला हा एपिसोड नक्की आवडेल, तर चला बघूया हा एपिसोड. नमस्कार वैद्य सर, तुम्ही इकडे आज आलात त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. सर्व काहीमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर पहिलाच मला एक अतिशय उत्कंठा आणि कुतूहल ज्याच्याबद्दल आहे असा एक मी प्रश्न विचारते की भारताने आज जगातलं सर्वात वेगवान जे सुपरसॉनिक क्रूज मिसाईल बनवलं आहे ब्रह्मोस, म्हणजे मला वाटतं ते भारत आणि रशिया यांचा संयुक्त प्रकल्प आहे. म्हणजे ब्रह्मपुत्रा आणि मॉस्को या नदींच्या ह्याच्यावरनं त्यांनी नाव दिलेलं आहे. तर मला ह्याच्याबद्दल एक असं कुतूहल आहे, उत्कंठ आहे ती अशी की आज जे आपली भारताची आधुनिक युद्धातील जी क्षमता आहे, जे तांत्रिक प्रगती आहे किंवा जी रणनीती आहे, मला वाटतं त्याचं हे प्रतीक आहे, नाही का? तर ब्रह्मोसवर तुम्ही खूप काम केलेलं आहे. तर मला जाणून घ्यायला आवडेल की कुठले कुठले त्याचे प्रकार आहेत किंवा अशी काय तांत्रिक वैशिष्ट्य आहेत आणि त्याचा स्ट्रॅटेजिक इम्पॉर्टन्स आपल्यासाठी काय आहे. म्हणजे आज जगाला आपण मला वाटतं ब्रह्मोसची मला वाटतं ऑर्डर्स येत आहेत, येऊ घातल्या आहेत. तर त्याचा स्ट्रॅटेजिक इम्पॉर्टन्स पण काय आहे? तर असं बघा की त्याच्यामध्ये क्षेपणास्त्र किंवा मिसाईल हे जेव्हा आपण म्हणतो त्यावेळेला हे कुठलं तरी डिस्ट्रक्शन करण्यासाठी वापरलं जाणारं हत्यार आहे. म्हणजे त्याचा शांतीसाठी उपयोग होत नाही हे तर एकदम क्लिअर आहे. आणि त्यामुळे पूर्ण जगभर काही ठराविक मोजके देश असे आहेत की ज्यांनी याच्यात रिसर्च डेव्हलपमेंट केलं आहे आणि ही टेक्नॉलॉजी आत्मसात केलेली आहे. दुसऱ्यांना ती टेक्नॉलॉजी द्यायला तयार होत नाहीत. आणि आपण 60च्या शतकामध्ये DRDO डिफेन्स रिसर्च डेव्हलपमेंट ऑर्गनायझेशन हे स्थापन करून तेव्हा त्यांना काही चार्टर दिले होते की एक तर क्षेपणास्त्र रॉकेट्स जी आपण म्हणतो ते, दुसरं जे होतं ते फायटर प्लेन्स किंवा हेलिकॉप्टर्स असतात ते, आणि तिसरं जो आपल्याला आर्मी नेव्हीसाठी लागणाऱ्या शिप्स आहेत किंवा टँक्स आहेत किंवा रेग्युलर ॲम्युनेशन लागतात, पिस्तूल्स गन्सपासून ते अगदी मोठ्या ह्याच्यापर्यंत. तर हे जेव्हा DRDOने चालू केलं त्यावेळेला आपल्याला असं लक्षात आलं की त्याच्यासाठी लागणारे जे फंडामेंटल रिसर्च जो आधी करायला लागतो की एखादं तुम्ही क्षेपणास्त्र बनवता तर त्याच्यामध्ये साधारण 17 ते 18 टेक्नॉलॉजीज असतात. पण आता ह्या टेक्नॉलॉजी जर तुमच्याकडे असतील तर तुम्ही वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट्स किंवा जे क्षेपणास्त्राचे आहेत, सरफेस टू सरफेस, सरफेस टू लँड, लँड टू सरफेस, अशी जी मिसाईल्स आहेत ते टेक्निक तुम्ही डेव्हलप करू शकता. पण त्या 17-18 टेक्नॉलॉजीजपैकी फक्त 5-6 टेक्नॉलॉजीजच 60च्या शतकामध्ये भारतामध्ये होत्या, कारण तिथपर्यंत आपण पूर्णपणे सगळंच्या सगळं आयात करत होतो.
आणि त्यावेळेला आपल्याला कोणी टेक्नॉलॉजी देत नव्हतं, प्रॉडक्ट देत होतं. आणि ती सुद्धा प्रॉडक्ट अशी देत होतं की जे त्यांच्याकडे लेटेस्ट असेल ते नाही, त्याच्यापेक्षा जे 2-3 म्हणजे ते मार्क म्हणतात, त्या 2-3 मार्क जुने जे असेल की जे आता इन्फिरियर थोडंसं, आपण स्वयंपूर्ण व्हायला नको. बरोबर. आणि ते म्हणजे त्या ह्याची आपल्याला म्हणजे माहिती पण असता कामा नये की जगातलं सगळ्यात चांगलं तंत्रज्ञान क्षेपणास्त्रामधलं कुठलं आहे. एवढं सिक्रेसी होती. एवढी सिक्रेसी होती. तर अशा वेळेला ज्यावेळेला आपण बघितलं की सुरुवातीला आपलं जे एनिमी किंवा आपले जे शत्रू जे आपण म्हणतो ते अगदी आपल्या बाजूलाच होते की पाकिस्तान, आणखीन बांगलादेश. अच्छा. आणि म्हणजे त्यावेळेला बांगलादेश पाकिस्तानचाच भाग होता 71पर्यंत, त्यामुळे तो पाकिस्तान पूर्व आणि पाकिस्तान पश्चिम असं. आणि श्रीलंका, नेपाळ, भूतान हे बाकीचे जे देश होते किंवा म्यानमार आधीचं जे होतं, तर त्याच्याशी एवढं आपल्याला जास्त काळजी नव्हती. पण नंतरच्या दशकांमध्ये आपल्याला असं जाणवायला लागलं की हे देश जे आहेत हे दुसऱ्या कोणाच्या तरी सांगण्यावरनं आपल्याला म्हणजे आपल्याशी शत्रुत्व त्यांनी सांभाळून ठेवलेले आहेत. फायनान्शियली त्यांना परवडत नसून सुद्धा. आणि मग हे कोण आहेत, तर एक तर चायना त्यावेळेला डेव्हलप होत होतं आणि US आणखीन रशिया यांच्यातलं जे वॉर होतं आणि रशियाबरोबर आपले चांगले हे असल्यामुळे संबंध, अमेरिकेचा भारतावरती रोष होता. मग अशा ह्याच्यात जर चांगल्या प्रकारचं एखादं क्षेपणास्त्र जर आपल्याकडे असायला हवं की ह्या नेबरिंग कंट्रीजवरती आपण चांगला अटॅक करू शकू किंवा कंट्रोल ठेवू शकू, आणि त्याचप्रमाणे जर वेळ पडली तर आणखीन लांबच्या देशांपर्यंतही आपल्याला जर पोचवायला हवं असेल. आणि म्हणून डॉक्टर कलाम ज्यावेळेला इस्रोतनं DRDOमध्ये आले तेव्हा त्यांनी IGMT प्रोग्राम करून अग्नी, त्रिशूळ, नाग, पृथ्वी, आकाश अशी 5 आपली वेगवेगळ्या ह्याची क्षेपणास्त्राची निर्मितीचं त्यांनी एक संकल्प सादर केला आणि तो गव्हर्नमेंटने अप्रूव्ह केला. त्याच्यावरती रिसर्च चालू केलं. थोड्याफार प्रमाणात आपण याचं सक्सेससुद्धा केलं. पण नंतर असं लक्षात आलं की जेव्हा आपण मेकॅनिकल सिस्टीम्स करतो, म्हणजे प्रपल्शन असू दे किंवा स्ट्रक्चरल असू दे, तर तेवढंच जास्त चांगलं आज इलेक्ट्रॉनिक्सही वापरलं जातं या ह्याच्यामध्ये. स्पेशली 80च्या दशकामध्ये इलेक्ट्रॉनिक्सचा वापर जास्त होत चालला. आणि ॲक्युरसी जी आपण म्हणतो की एखादा आपण बाण सोडला किंवा एखादं रॉकेट सोडलं तर ते ज्या आपल्याला डेस्टिनेशनवरती जायला हवं आहे, जिथे डिस्ट्रक्शन व्हायला हवं आहे तिथपर्यंत ते पोचायचं. तर म्हणजे 80 किंवा 90च्या दशकापर्यंत आपल्या क्षेपणास्त्रांची किंवा रॉकेट्सची ॲक्युरसी अशी होती की एक जर आपल्याला सक्सेसफुल करायचं असेल तर जी प्रॉबेबिलिटी आपण कॅल्क्युलेट करतो त्यांनी साधारण 17 ते 20 जर तिकडे आपण ती क्षेपणास्त्र डागली तर त्यातलं एक तिकडे जाऊन पडेल. म्हणजे थोडक्यात असं होतं की एक समजा क्षेपणास्त्राची 20 लाख रुपये किंमत आहे आणि तुम्हाला सक्सेस नक्की हवं आहे तर कमीत कमी 20 आपण तिकडे टार्गेट करू. कदाचित पहिलंही लागेल, कदाचित 20वंही लागेल. कारण ते प्रॉबिबिलिटीमध्ये तुम्हाला असं सांगता येत नाही की पहिलंच लागेल का 20वं लागेल ते. पण ती ह्या बाकीच्या वेस्टर्न कंट्रीजनी इम्प्रूव्ह करत ती प्रॉबिबिलिटी 20वरनं किंवा 17वरनं 3पर्यंत आणली होती की एक जर तुम्हाला डिस्ट्रक्शन. आणि साईट्स कशा शोधल्या जातात नेहमी की जिथे शत्रूचा दारुगोळा आहे किंवा शत्रूचं रनवे आहे की जिकडनं तो त्याची फायटर जेट्स टेक ऑफ करू शकतो. तर त्या रनवेवरतीच जर तुम्ही बॉम्ब टाकलात किंवा तिकडे जर क्षेपणास्त्र टाकलं तर नंतर बाकी कितीही तुमचं एअरपोर्ट रेडी असलं तरी ते एअरपोर्टवरनं एअरक्राफ्ट टेक ऑफ घेऊ शकणार नाही आणि पूर्ण तो तिकडचा बेस त्यांचा निष्क्रिय होऊन जातो. पण ते करण्यासाठी जर तुम्हाला 17 किंवा 20 जर हे डागायची असतील, म्हणजे फायर करायची असतील मिसाईल्स, तर तिथपर्यंत 20 मिसाईल एका सेकंदात काही फायर होत नाहीत. आणि पहिलं काही तुमची जर सक्सेसफुल झाली नाहीत आणि त्याच्यानंतर शत्रूला कळलं की कुठनंही लॉन्च होत आहेत तर तो त्याला ज्या सिस्टीम्स ज्या असतात मिसाईल सिस्टीम्स त्या हे करून मिसाईल्स तुमची आकाशातल्या आकाशातच ती डिस्ट्रक्ट करू शकतात. आणि म्हणून आपल्याला सुपरसॉनिक काहीतरी असं हवं होतं की जे एकदा लॉन्च केल्यानंतर त्याचा स्पीड जो आहे तो दुसऱ्या कोणाशी मॅच होणार नाही. हे मिसाईल जे आहे ब्रह्मोस आहे त्याच्यात दुसरी त्याची ख्याती अशी आहे की बरीचशी मिसाईल्स आहेत ती पॅराबोलिक ट्रॅजेक्टरीने जातात, वरती जातात आणि खालती येतात. पण ब्रह्मोसला अशी कॅपॅबिलिटी आहे, त्याचं जे इंजिन असं आहे की जे क्रूज करू शकतं, म्हणजे असं व्हर्टिकल किंवा हॉरिझॉन्टल विमानासारखं ते जाऊ शकतं. अच्छा. पण मग ते आउट ऑफ म्हणजे स्पेसमध्ये जाऊन येतं का? नाही, एवढ्या उंच जात नाही ते. आणि इनफॅक्ट ते त्याची आणखीन एक तिसरी ख्याती आहे की 10 किलोमीटरच्या खालती ते फ्लाय करू शकतं. बरीचशी मिसाईल जी आहे ती 10 किलोमीटरपर्यंत जावी लागतात जर तुम्हाला डिस्टन्स वाढवायचा असेल तर.
आता ब्रह्मोस ज्या वेळेला आपण पहिल्यांदा रशियाबरोबर ॲग्रीमेंट केलं त्यावेळेला आपण त्या IMTRच्या अंडर ऑब्लिगेशन्स खाली होतो, त्यामुळे ते 296 किलोमीटर 300 किलोमीटरची रेंज आहे आणि म्हणून ते 296 किलोमीटरसाठीच आपण ते डिझाईन करून घेतलं होतं. आता ती रेंज वाढवत आपण 800 किलोमीटरपर्यंत गेलो आहे, प्लस सुखोईवरनं लॉन्च करून ती जवळजवळ 2000 किलोमीटरपर्यंत आपलं आता ब्रह्मोस जाऊ शकतं. 2000 किलोमीटरपर्यंत जाऊ शकतं. पहिलं सुखोईने ते जितकं तुम्ही अंतर पेनिट्रेट करू शकाल तेवढं करायचं आणि त्याच्यावरनं लॉन्च करायचं की पुढे 700-800 किलोमीटर ते जाईल. तर ही टेक्नॉलॉजी आपल्याकडे नसल्यामुळे 91 साली पहिल्यांदा आम्ही डॉक्टर कलामांबरोबर मीटिंग झाली होती की अशा प्रकारची त्यावेळेला DRDOच्या सायंटिस्टने एक आयडिया किंवा कन्सेप्ट कॉईन केला होता आणि तो आपल्या आर्मी नेव्हीच्या लोकांना आवडला होता. पण ह्याच्यासाठी लागणारं जे प्रपल्शन सिस्टीम जे आहे ज्याला रॅमजेट टेक्नॉलॉजी म्हणतात, ती टेक्नॉलॉजी आपल्याकडे लिक्विड फॉर्ममध्ये नव्हती आणि जर क्रूज करायचं असेल आणखीन जर मॅन्युअरिंग ह्या मिसाईलला हवं असेल तर ती लिक्विड टेक्नॉलॉजीच लागते. आपल्याकडे जी होती ती सॉलिड टेक्नॉलॉजी होती, म्हणजे दिवाळीतल्या फटाक्यासारखी असते ती, की एकदा तुम्ही ती वात जाळलीत त्याची किंवा आग लावलीत त्याला की ती मध्ये थांबवता येत नाही, ती जिथपर्यंत संपेल तिथपर्यंत ती फटत जाते किंवा लांब जितकं जाईल तेवढं जाते ती. पण लिक्विड टेक्नॉलॉजीमध्ये आपल्या गाडीच्या किंवा टू व्हीलरसारख्या इंजिनसारखं ते इंजिन केव्हाही तुम्ही बंद करू शकता आणि चालू करू शकता, त्यामुळे कुठेही त्याची मॅन्युअबिलिटी चांगली आहे. त्याच्यावरती जर ऑनबोर्ड कंट्रोल्स तुम्ही जर तेवढेच पॉवरफुल लावलेत तर सायकलसारखं ते मिसाईल कुठूनही कसंही पळवाट काढू शकतं आणि 10 किलोमीटर किंवा 1 किलोमीटर ते 10 किलोमीटर ह्या रेंजमध्ये गेल्यामुळे ते रडारवरती पटकन डिटेक्ट होत नाही. रडारची रेंज जी असते ती साधारण 2 किलोमीटरच्या वरती आल्यानंतर तुम्हाला ते चांगलं दिसतं. एअरक्राफ्ट ज्या वेळेला टेक ऑफ होतं त्यावेळेला 2 प्रकारचे रडार्स असतात. एक रडार असतं ते पहिल्या 2-3 किलोमीटरपर्यंत ते आपले कुठलेही सिव्हिल एव्हिएशनचं एअरक्राफ्ट असतं ते जे पूर्ण 100% ट्रॅकिंग त्याचं असतं. त्याचा पाथच असा चूज केलेला असतो की एका एअर ट्रॅफिक कंट्रोलरकडनं दुसऱ्या एअर ट्रॅफिक कंट्रोलरकडे तो हँडओव्हर होईस्तोवर त्याचा पाथ तो तुम्ही डायव्हर्ट करत आणता. पण ते दिसत राहते पूर्ण त्याची ट्रॅजेक्टरी जी आहे म्हणजे एका तुमच्या ह्याच्यापासून डेस्टिनेशनपर्यंतची ती पूर्ण ट्रॅजेक्टरी. पण मिसाईलला तसं तुम्हाला करता येईलच असं नाही. आता सॅटेलाईट टेक्नॉलॉजीनंतर GPS सिस्टीम्स आल्यानंतर सॅटेलाईटवरनं ऑब्झर्व करून मिसाईल्स ट्रॅक केली जातात, पण काही वेळेला क्लाउड्स आणि बाकीच्या ह्याच्यामध्ये ती झाकली जातात, तेवढ्या ॲक्युरेसीने येत नाही. थर्मल इमेजिंग इनर्शिया किंवा इन्फ्रारेड वापरून आपण त्याच्यावरनं करू शकतो, पण ती टेक्नॉलॉजी त्यावेळेला आपल्याकडे नव्हती आणि म्हणून आपल्याला कोणाचा तरी सहभाग हवा होता त्याच्यामध्ये की ही रॅमजेट टेक्नॉलॉजी किंवा निदान रॅमजेट इंजिन्स जर आपल्याला मिळाली. आणि असं करून ते शेवटी 1999 साली कॉन्ट्रॅक्ट साईन झाले आणि 2000पासून त्याचं मॅन्युफॅक्चरिंग भारतामध्ये म्हणजे डेव्हलपमेंट पहिली आणि 2006पासून इंडक्शन भारतीय बनावटीच्या पार्ट्सचं इंडक्शन आर्मी नेव्हीमध्ये व्हायला लागलं. तर हे अशी ते ब्रह्मोसची खासियत आहे की जगातलं सगळ्यात फास्टेस्ट जे अमेरिका, एक रशिया आणि भारत या दोघांच्याकडे आणि ते सुद्धा जॉईंटली डेव्हलप केलेलं आहे. त्यामुळे जेवढी रशियाची IP आहे तेवढंच त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं पण IP आहे. आणि आता आपण ते फक्त आपले आर्म फोर्सेस न वापरता बाहेरच्याही देशांना जे फ्रेंडली कंट्रीज आहेत पुरवतोय त्यांना आपण आता ॲक्सेप्ट करायला लागलो आहे ऑर्डर्स. फिलिपिनची पहिली कन्साइनमेंट ऑलरेडी डिलिव्हर केली आपण. अरे वा. पण हे म्हणजे एकाने बनवलं म्हणून ते आपण कसं आता की चला आता भारत संरक्षण क्षेत्रात खूप पुढे गेलेला आहे म्हणून भीतीपोटी सगळे घेतात का की खरंच युद्ध होणार आहे? आता थोडंसं ह्या रशिया युक्रेन वॉरनंतर जुने जे कन्सेप्ट होते जे मी आता तुम्हाला सांगितलं की सगळ्यात फास्टेस्ट आणखीन वेगवेगळ्या कॅपॅबिलिटीज त्या मिसाईलवरती असायला पाहिजेत, ह्या सगळ्यांना आता क्वेश्चन मार्क आलेला आहे. आणखीन पूर्ण वॉर स्ट्रॅटेजी आता ही रिडिफाईन व्हायला लागलेली आहे. कारण एक मिसाईल जर म्हटलं तर त्याची किंमत जी असते ती कमीत कमी 2 कोटीपासून पुढे असते आणि त्याच्या अगेन्स्ट आता जे आपण ड्रोन्स किंवा UAVs हे जे बघतोय यांच्या किमती ज्या असतात त्या 30 लाखापासून ते साधारण 1.5 कोटीपर्यंत असतात. आणि प्रॉबेबिलिटी दोघांची सेमच आहे. मिसाईल्स असलं की त्याचे वॉरहेड्स आणि बाकीचे त्याच्या ज्या यंत्रणा असतात त्यामुळे त्याचं वजन आणखीन त्याचा साईज हा खूप मोठा असतो. त्या मानाने UAVs आणखीन ड्रोन्स जे आहेत ते खूप छोटे आहेत. रडारवरती ट्रॅक होणं आणखीन कठीण आहेत. ते खूप लो फ्लाईंग कॅपॅबिलिटीज त्याच्यावरती आहेत. म्हणजे त्याचा एक डिटरन्स पण आहे की लो फ्लाईंग असल्यामुळे तुम्ही साध्या गनने सुद्धा ते शूट करू शकता. पण ॲट द सेम टाईम त्याची कॉस्ट एवढी कमी असते आणि आता हे 30 लाख म्हणतो मी, हे खूप सॉफिस्टिकेटेड ड्रोन्स म्हणतो. त्याहीपेक्षा स्वस्तातले ड्रोन्स आता आपण बघतोय जे आता गाझामध्ये वापरले जात आहेत किंवा आता इस्रायलवरती ते अटॅक करतायत. तर त्यांनी कदाचित पुढच्या 2-3 वर्षामध्ये असं दिसेल की
ब्रह्मॉस सुपिरियर तर आहेच, त्याच्याबद्दल वाद नाही, पण त्याची सुपिरियरिटी किती राहील आणि किती प्रमाणात ते वापरलं जाईल. म्हणजे ते फक्त अटॅकसाठी राहील का डिफेन्ससाठी राहील का अटॅक डिफेन्स करता करता तुम्हाला आणखीन त्याच्या जोडीला काही छोटी जे ऑलरेडी ब्रह्मॉसने व्हिज्युअलाइज केलेलं आहे आणि ब्रह्मॉस NG म्हणून एक न्यू जनरेशन हे मिसाईलची डेव्हलपमेंट चालू झालेली आहे. 2025मध्ये त्याची पहिली टेस्ट फ्लाईट होईल असा आत्ता अंदाज आहे आणि 2030पासून त्याचं इंडक्शन होईल. हे खूप छोटं मिसाईल आहे आत्ता जे ब्रह्मॉस आहे त्याच्या कम्पॅरिझनमध्ये, की आत्ता सांगायचं उदाहरण म्हणजे सुखोईवरती ब्रह्मॉस फक्त एकच आपण लोड करू शकतो. पण ज्यावेळेला NG तयार होईल तेव्हा ती कमीत कमी 10 लोड करता येतील. एवढं वजनात आणि साईजमध्ये फरक आहे. सुखोईची कपॅसिटी तीच राहणार आहे, त्यापेक्षा काही कमी जास्त होणार नाही. इनफॅक्ट ओव्हर अ पिरियड दे आर गोइंग टू डिटोरिएट. पण तरीसुद्धा आपण एका वेळेला 10 मिसाईल्स घेऊन जाऊ शकतो आणि त्याची रेंज किंवा त्याच्या डिटरन्समध्ये कुठेही परिणाम होणार नाही. अशा प्रकारे ते डिझाईन केलेलं आहे पूर्ण आणि लवकरच त्याचं आता डेव्हलपमेंट कंप्लीट होईल. 25मध्ये फ्लाईट होईल, 30मध्ये इंडक्शन चालू होईल. तर आता हे सगळं म्हणजे खूपच एक्साइटिंग आहे. म्हणजे ह्यामुळे आपण सतत म्हणत असतो की आता भारत सुपर पॉवर होणार आहे, तर ते होणार आहे नाही, ते ऑलरेडी होऊ घातलं आहे. तर म्हणजे ह्याच्यामध्ये तर पॉलिटिकल विलिंगनेस तर आहेच महत्त्वाचा. बरोबर. पण मला वाटतं एअरफोर्स, आर्मी, नेव्ही ह्या सगळ्यांचं एक मनोबल वाढवायला पण आणि ॲक्च्युअल त्यांच्या हातात आज तुम्ही एक वेपन दिलं आहे. बरं. त्यामुळे त्यांना कुठेतरी असं वाटत असेल की आज जर उद्या युद्ध झालं तर आपल्याकडे असं काही आहे जे दुसऱ्या शत्रूकडे नाही आहे. तर त्याचा काहीतरी नक्कीच त्यांच्यावर फरक पडत असेल. ॲब्सोल्युटली. आणि म्हणजे मी आणखीन एक स्टेप पुढे जाऊन तुम्हाला सांगतो की नुसतंच त्या मिसाईलची केपेबिलिटी किती चांगली आहे, त्यापेक्षा त्या मिसाईलवरती जर काही मॉडिफिकेशन्स करायची वेळ आली किंवा त्याचा मेंटेनन्सची वेळ आली तर ते भारतात बनलेलं जर असेल तर ते किती तरी पटीने त्याच्यावरती जास्त चांगल्या पद्धतीने आपण त्याचे अपग्रेड्स, मॉडिफिकेशन्स किंवा मेंटेनन्स करू शकतो. आता मिसाईल जे असतं ते साधारण 10 ते 12 वर्षाचं त्याला लाईफ असतं आणि पुढे 2 ते 3 वेळाला तुम्ही ते एक्सटेंड करू शकता. म्हणजे त्याला जर पूर्ण सिस्टम्स जर चेक केल्या त्याच्या आणि काही त्यातले जे पार्ट्स असतात ते रिप्लेसेबल पार्ट्स असतात, त्यांना तसे पॉकेट्स दिलेली असतात त्या मिसाईल्सवरती की जे तुम्ही काढून रिप्लेस करू शकता. तुम्ही ते लाईन रिप्लेसेबल युनिट्स म्हणतात त्याला. तर असं करून हे 10 ते 12 वर्षाचे साधारण 20 वर्षापर्यंत आपण एका मिसाईलला खेचू शकतो. कारण कॉस्टली असतात ती, तुम्ही एवढ्या लवकर ती बदलणं शक्य नसतं. आणि ज्यावेळेला आपण दुसऱ्या देशातनं ती घेतो त्यावेळेला हे तिन्ही ज्या गोष्टी आहेत, मेंटेनन्स असू दे, अपग्रेड असू दे किंवा मॉडिफिकेशन्स असू दे, त्याच्यामध्ये ही तिन्ही जी आहे ती भयंकर एक्सपेन्सिव्ह असतात. म्हणजे जसं आपण प्रिंटर घेतो त्यावेळेला प्रिंटर आपल्याला 2-2.5 हजारात येतो, पण प्रत्येक कार्ट्रेजला ₹1000 आपण देतो. आणि तसंच या सगळ्या सिस्टीम्सचं असतं की तुम्हाला एअरक्राफ्ट देताना बोईंग, एअरबस या सगळे तुम्हाला एअरक्राफ्ट फार स्वस्तात देतात, पण नंतर ज्यावेळेला त्याचा MRO जो म्हणतात, मेंटेनन्स, रिपेअर, ओव्हरऑल, तसं ह्या मिसाईल सिस्टीम्सचं पण करावं लागतं. आणि दुसरी गोष्ट याच्यामध्ये अशी असते की ह्या मिसाईल सिस्टीम्सला तुम्ही टेस्ट करू शकत नाही. ॲक्च्युअल मिसाईल तुम्ही फायर करून पुन्हा आणलं आणि मग स्टॉकमध्ये ठेवलं तसं नाही. मग साधारण एक 20 किंवा 25ची एक बॅच बनवली जाते. त्या एकाच कंडिशनमध्ये स्टोअर केल्या जातात किंवा एकाच ठिकाणी त्यांचं नेहमी ट्रान्सपोर्ट केल्या जातात. की जगदलपूर जे आपलं भारतातलं मेन मध्य प्रदेश आणि उत्तर प्रदेशच्या बॉर्डरवरती जे शहर आहे की जिथे बेस कॅम्प आपल्या मिलिटरीचा आहे, की सगळी ती डिलिव्हरी तिकडे होते आणि त्याच्यानंतर कोणालाही कळत नाही, फक्त त्या आर्मीच्या काही किंवा नेव्ही किंवा आर्म फोर्सेसच्या लोकांना माहिती असतं यांच्या मुवमेंट्स कुठे होतात ते. पण ते जेव्हा जातात तेव्हा ह्या बॅचमध्येच जातात आणि दरवर्षी त्या बॅचमधलं एक मिसाईल किंवा हे तुम्ही फायर करता आणि त्या बॅचला रिसर्टिफाय करता की आता 2 वर्ष झाली, 3 वर्ष झाले, अजूनही त्या मिसाईल्सचं कुठे डिटोरिएशन झालेलं नाही आहे. स्पेशली रबर पार्ट्स जे असतात त्यांचं डिटोरिएशन लवकर होतं किंवा काही ऑक्सिडायझर्स किंवा फ्युएल त्याच्यामध्ये असतात, काही केमिकल्स वापरली जातात, काही इलेक्ट्रॉनिक कंपोनंट्स आहेत, काही सतत तुम्हाला ते बॅटरीज ऑन ठेवावं लागतात, तर त्यांनी करोजन व्हायची शक्यता असते त्याच्यामध्ये, गॅल्व्हॅनिक करोजन किंवा बाकी इलेक्ट्रिकल करोजन जे असतं ते, स्टॅटिक इलेक्ट्रिसिटी त्याच्यामध्ये येऊ शकते. एकाच तुम्ही डायरेक्शनला ठेवल्यामुळे ग्रॅव्हिटीने काही गोष्टी खालती सक केल्या जातात किंवा पुल केल्या जातात. मग त्याच्यामुळे जर त्या मिसाईलवरती किंवा त्या सिस्टीमवरती जर परिणाम होत असेल तर ते आपल्याला टेस्ट करत राहावं लागतं.
आणि असं करताना मग त्याचं म्हणजे 20 असल्या तर तुम्हाला 20 वर्षानंतर प्रत्येक वेळेला वापरलं तर तुमची इन्व्हेंटरी झिरो होणार आहे. Zero म्हणजे तेव्हा होणार. ती रिप्लेसमेंट करावी लागते मग आता हे लाईफ दरवर्षी न करता दर 2 वर्षांनी 3 वर्षांनी असं जर करायचं असेल, जर आपल्या भारतीय बनवत्या प्रत्येक ड्रॉइंग आपल्याकडे जर असेल डिटेल्स, तर हे सायंटिस्ट जे आहेत ते कॅल्क्युलेट करतात आणि इनडायरेक्टली त्याच्यावरती आपण म्हणजे इन्स्पेक्शन करतो आणि त्याचं लाईफ वाढवून देतो, लाईफ एक्सटेन्शन करून देतो. तर त्याच्यामुळे जो कॉन्फिडन्स आर्मी नेव्हीला येतो की एरवी तुम्ही सतत त्या देशाकडे, मी अमेरिकेतनं घेतलं तर अमेरिकेला सतत तुम्हाला बोलावणं करून त्यांच्याकडनं ते इन्स्पेक्ट करून घ्यावं लागतं. मग तो खर्च जो असतो आणि आपण काही हतबल असतो की ते लोक सांगत नाही तिथपर्यंत आपण त्याचं लाईव्ह घ्यायचं का नाही. आणि आर्मी नेव्ही एअरफोर्स आर्म फोर्सेसनं नेहमी सतत तयार राहायला पाहिजे. त्यामुळे सतत त्यांच्यावरती ज्यावेळेला आपले नॅशनल सिक्युरिटी ॲडवायझर किंवा यांची ऑडिट्स करत असतात त्यावेळेला ह्या सगळ्या आर्म फोर्सेसच्या चीफ्सना तुम्हाला सतत सर्टिफिकेशन द्यावं लागतं की आता 45 आपल्या एअरफोर्सच्या स्क्वॉड्रन्स आहेत, तर त्यातल्या किती स्क्वॉड्रन्स आज इमिजिएट तुमच्या ह्याच्यासाठी रेडी आहेत. कारण काही त्यातली शेड्यूल मेंटेनन्ससाठी गेलेली असतात. म्हणजे सगळेच्या सगळं तुम्हाला प्रत्येक वेळेला मिळेलच असं नाही. पण त्यांनी असं ते प्लॅन केलेलं असतं की कमीत कमी जी काय त्यांची आता 21, 22, 25 जे काय त्यांचा नंबर असेल तेवढी स्क्वॉड्रन्स ही नेहमी रेडी असतील आणि मेंटेनन्स शेड्यूल किंवा त्यांच्या सुट्या किंवा बाकी त्यांच्या ज्या मुवमेंट्स आहेत किंवा त्यांची जी म्हणजे सतत सज्ज असतात ते. सतत सज्ज असतात. सतत सज्ज असतात. तर तो सतत सज्जपणाचा जो कॉन्फिडन्स आहे आणि तो करण्यासाठी बाहेरच्या देशाऐवजी आपली जर स्वतःचं मिसाईल असेल तर आपण त्याच्यावरती फार फास्ट ॲक्शन घेऊ शकतो, आणखीन कॉन्फिडन्स जास्त बिल्ड करू शकतो. आता तुम्ही म्हणालात की हे रशियाच्या सहकार्याने झालं, पण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कोणते देश सहकार्य करतात, कोणते देश नाही करत. तू असं काही अनुभव आहे का, म्हणजे की बाबा यांनी आपल्याला बोलवलं पण टेक्नॉलॉजी काय ॲक्च्युली दिली नाही आणि म्हणून शेवटी कसं झालं की ते न दिल्यामुळे कुठेतरी आपल्याला भाग पडलं याविषयी आणखीन रिसर्च करा किंवा असं करायला? आता याच्यात 2 गोष्टी आहेत. एक तर आपण जर आज पैसे द्यायला तयार असू तर जगातली सगळ्यात चांगली गोष्टसुद्धा आपल्याला मिळू शकेल. आपल्याला ते लिमिटेशन आहे भारताला की किती खर्च आपण या मिलिटरी सिस्टीम्सवरती करायचं. बजेट आपण बघतो 4%, 5% GDP, 8%, 10% चायनाचं आहे. तर आपण 8-10% कधी जाणार आहोत 4-5%? तर बाकीच्या आपल्या ज्या सोशल रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत त्याच्यामध्ये जो बजेट उरतं आणि जेवढं आपण कन्झ्युम करू शकतो त्याप्रमाणे आपल्याला त्यात खर्च करता येतो. मग अशा लिमिटेड बजेटमध्ये आणि एवढा मोठा जो आपला देश आहे की ज्याची चारही बाजूनी आपल्याला आता शत्रू निर्माण झालेले आहेत. इतके दिवस आपण म्हणतो की श्रीलंका नाही आहे, पण आज चायनाचं तिकडे एवढं वर्चस्व आहे की श्रीलंका कधी होस्टाईल हे आपल्याला सांगता येत नाही. नेपाळने तर ऑलरेडी ते दाखवून दिलेलं आहे. तिबेट त्यांच्या चायनाने घेतल्यापासून आपले नेपाळचे जे आधीचे संबंध होते आणि आताच्या संबंधांमध्ये खूप फरक पडलेला आहे. डावीकडे उजवीकडे पूर्व पश्चिमेला तर आपल्याकडे आहेतच. बांगलादेशला आपण मदत केली त्यामुळे आपला असा एक समज होता की बांगलादेश आपल्याशी पाकिस्तानसारखं हे करणार नाही, पण बऱ्याचशा प्रमाणामध्ये आपल्याला ते दिसतं आहे. म्यानमारमधनं रोहिंग्यांचं आपण सतत ऐकत असतो, त्यामुळे ती लुटूपुटीची लढाई तिकडे सतत चालूच असते. म्हणजे केव्हा ना केव्हा तरी तिथे कंट्रोल करावाच लागेल. आणि चायनाचा जो साऊथ ईस्ट एशियामधला जो प्रभाव वाढतो आहे, तैवान असू दे किंवा आज आपलं अगदी अंदमान आहे किंवा लक्षद्वीप आहे, यांच्यावरती सुद्धा त्यांची जी एक नजर आहे की तिकडे काही डेव्हलपमेंट्स होता कामा नाहीत. आणि जे आपण डेव्हलप करतो आहे आता दोन्ही अंदमान आणि लक्षद्वीप की दोन्हीकडे आपल्याला पूर्ण अरबी समुद्रात जर आपलं एक चांगलं स्थान जर असेल तर आपल्या नेव्हीला त्या तिथे मोठा तळ उभारता येईल. आणि सगळं जे ट्रेड जो आहे जो ह्या इकडनं आपल्याला करतो आहे किंवा आता जो चायनाचा जो नवीन बेल्ट कन्सेप्ट जो आहे त्याच्यातसुद्धा शेवट जे आहे तो त्या अरबी समुद्रातनंच जाणार आहे. हिंदी महासागर अरबी समुद्रातनंच आपल्याला पूर्ण जगाशी संबंध साधायचा आहे. आणि तिथे आत्ता जसं त्या गाझाच्या याच्यामुळे जे चालू आहे, जे चाचे तिकडचे जे मोठमोठ्याल्या शिप्स की आता बरेचसे कॅनल्स आणि रूट्स अवेलेबल नाही आहेत, जे आज अमेरिकेला आपण 3 वीकमध्ये सहज जाऊ शकत होतो मोठमोठ्याल्या कंटेनर बोटी. तो मेन चॅनल बंद झाल्यामुळे आता 1 आठवडा वाढला. 1 आठवडा म्हणजे तेवढं जास्त फ्युएल, तेवढा डिले, कॉस्ट वाढते, सगळंच वाढतं. तर जेव्हा भारतात सुपर पॉवर आपण म्हणतोय होणार आणि आपण इथे मॅन्युफॅक्चरिंग हे चायनाच्या तोडीला तोड इथे उभं करायचा प्रयत्न करतोय, तर त्यावेळेला आपले बनलेले प्रॉडक्ट जगभर पोचायला पाहिजेत. नुसतं इथे बनवून सोपं नाही आहे आणि ते एअरने नेणं तर शक्य नाही. म्हणजे बेस्ट आणि चिपेस्ट ट्रान्सपोर्ट आहे ते सी ट्रान्सपोर्ट आहे किंवा रोड ट्रान्सपोर्ट. रोड ट्रान्सपोर्ट तर आपलं होऊ शकणार नाही, कारण शेवटी युरोपपर्यंत जायचं झालं किंवा अमेरिकेपर्यंत जायचं झालं तर
म्हणजे ध्रुवांवरणात जावं लागेल जिथे इतकं थंडी असते की ते ट्रान्सपोर्ट शक्य नाही. त्यामुळे सी ट्रान्सपोर्ट इज द ओनली ट्रान्सपोर्ट. आणि तिकडेच जर आपल्याला आज जर प्रत्येक वेळेला चायना आणि त्यांच्या बाकीच्या फ्रेंडली कंट्रीज ज्या काय तयार होतील त्यांच्या थ्रू जायचं असेल तर खूप बर्डन येईल आपल्यावरती. आपली कॉस्ट खूप वाढेल त्याच्यामध्ये. एक ठराविक छोटासा चिंचोळा भागातनं जसं आज इस्रायल तिथे काम करत आहे की सगळ्या बाजूने त्यांना ते मुस्लिम कंट्रीज आहेत आणि तो एक जीव फक्त एक छोटा जो त्यांचा डेड सीचा पॅनल आहे तिकडनंच ते फक्त प्रवास करू शकतात. बाकी आता हळूहळू जे सुधारलं आहे. नाहीतर मुंबईवरनं बाकीची जी एअरक्राफ्ट यायची इस्रायल तेल अवीवरनं ते साधारण 4 ते 5 तास द्यायचे. पण तेल अवीवचं इल हलाल जे एअरक्राफ्ट आहे त्यांना ह्या सगळ्या मुस्लिम कंट्रीजवरनं फ्लाय करायला बंदी होती. आणि म्हणून ते जे एअरक्राफ्ट जे यायचं दिल्लीला किंवा मुंबईला त्यांना 8 तास लागायचे. म्हणजे 3 तास प्रत्येक वेळेला तुम्हाला जास्त लागतं. तर त्यासाठी आपल्याला ह्या अशा प्रकारचं स्वतःवरती म्हणजे जास्त आत्मनिर्भरता जी आपण आता करतोय ती फार गरजेची आहे. पण आता तुम्ही म्हणता त्याप्रमाणे असं दिसतंय की सागरी वर्चस्व म्हणजे जसं आपण पूर्वी म्हणायचो की एअरफोर्स पाहिजे, पण आता हे सागरी वर्चस्व पण खूप महत्त्वाचं झालंय म्हणजे ट्रेडसाठी आणि पॅसेजसाठी. तर मला वाटतं ब्रह्मोस हे सबमरीनमधनं पण फायर करता येतं का? ब्रह्मोसला मल्टिपल कॅपॅबिलिटीज आहे. म्हणजे हे मिसाईलनी आत्तापर्यंत सगळ्या मिसाईल्समध्ये प्रूव्ह असं केलेलं आहे की ज्या वेळेला रशिया आणि भारताने पहिल्यांदा हा विचार केला 90 साली 91 साली ज्यावेळेला विचार चालू झाला त्यावेळेला ते नेव्हलसाठीच होतं की अँटी शिप मिसाईल म्हणून त्याचं पहिलं डिझाईन करायला गेले. ते की मोठमोठ्याल्या ज्या शिप्स असतात म्हणजे स्पेशली ज्याच्यावरनं तुम्ही एअरक्राफ्ट कॅरियर्स वगैरे नेऊ शकता तर ही जेव्हा शिप्स समुद्रामध्ये मूव्ह होत असतात आणि समुद्रात कसं असतं किंवा इव्हन हवेमध्येही तसंच आहे की जर मिसाईल तुम्ही त्या कमीत कमी त्या बोटीच्या जवळपास तरी कुठेतरी बोटीवरती लागायला पाहिजे. आयडियली एक्झॅक्टली जिथे कॅप्टन असतो किंवा सेंटर पॉईंटला जर ते मिसाईल हिट झालं तर मॅक्झिमम डिस्ट्रक्शन होतं. आणखीन त्याच्या पुढे ती बोट पुढे न्यायला कॅप्टनला बऱ्याच चेक्स कराव्या लागतात आणि मगच तो पुढे जाऊ शकतो. पण ते जर मिसाईल जर तुमचं अगदी 1 सेंटीमीटरने म्हणजे 10 मिलीमीटर एवढ्या अंतरावरनं जरी ते बाजूने गेलं तर पाण्यात पडल्यानंतर काहीच डिस्ट्रक्शन होत नाही. पण एवढं ते ॲक्युरेट जातं म्हणजे आपल्या एवढी कॅपेबिलिटी असते की ते एक्झॅक्ट बघून त्याच्यावर एक्झॅक्ट त्या नेव्हल याच्यावर. आता जे नवीन इलेक्ट्रॉनिक जे झालेलं आहे त्याच्यामुळे म्हणजे सुरुवातीला जसं मी सांगितलं की एक प्रॉबेबिलिटी जी होती त्या लोकेशनवरती जाण्यासाठी, पण मी त्या लोकेशन सांगितलं तुम्हाला त्या रनवे म्हणजे साधारण 2 किलोमीटरचा नॉर्मल सिव्हिल एव्हिएशनचा रनवे असतो. फायटर एअर जेटचा 1 किलोमीटर किंवा अर्धा किलोमीटरसुद्धा असू शकतो. पण तरीसुद्धा अर्धा किलोमीटर तो रनवे असतो. त्या अर्ध्या किलोमीटरमध्ये कुठेही तुम्हाला तो बॉम्ब किंवा मिसाईल पडलं तर काही त्याच्यावरती म्हणजे डिस्ट्रक्शन होणार ते. पण बोटीला तसं नाही आहे किंवा एअर मिसाईल सरफेस टू एअर मिसाईल्स असतात. जर मिसाईलच्या बाजूनी जर तुम्ही जस्ट अगदी क्लोज ह्याच्यामधनं विसिनिटीमधनं जरी गेलात तरी काही डिस्ट्रक्शन होत नाही त्याला, कारण ते पास होऊन जातं तिथे जिथपर्यंत त्याच्यावरती ते आदळत नाही. आणि म्हणून आता त्याची ॲक्युरेसी वाढवत आता असं केलेलं आहे की 500 मिलीमीटर म्हणजे अर्ध्या मीटरमध्ये आपल्याला आज ॲक्युरेसीने आपण हे करू शकतो. नवीन जी आता मिसाईल्स किंवा जी छोटी रॉकेट्स जे आहेत ते तर इतके की एखाद्या माणसावरती जर तुम्हाला डागायचं असेल तरीसुद्धा आपण मिसाईल त्या माणसावरती लॉन्च करू शकतो, एवढी ॲक्युरेसी आहे. म्हणजे आता ते 500 मिलीमीटरचंही आपण 200 मिलीमीटरपर्यंत कमी केलेलं आहे. अर्थात त्याची रेंज कमी असते. रेंज ज्यावेळेला वाढेल त्यावेळेला हे डिस्टन्स पण वाढत जातं. म्हणजे 500 मिलीमीटरच्या ऐवजी किंवा हाफ मीटरच्या ऐवजी 2 मीटर 3 मीटर 5 मीटर. पण जे आपण आधी 1 किलोमीटर 10 किलोमीटरपर्यंत जी रेंज होती ती आता काही मिलीमीटर्समध्ये किंवा मीटर्समध्ये आपण ती आता रेंज आणलेली आहे. आणि त्याच्यामुळे ॲक्युरेसी ही तेवढी महत्त्वाची असते की नुसतंच त्याच्या जवळनं जाऊन फायदा नाही आहे, त्याच्यावरती ते हिट व्हायला पाहिजे. आणि ब्रह्मोस मिसाईल हे असं आहे की सुपरसॉनिक असल्यामुळे थोडंफार फिजिक्स सांगतो तुम्हाला की म्हणजे मास त्या मिसाईलचं आणि त्याचा स्पीडचा स्क्वेअर म्हणजे त्याचा वर्ग जर केला, नॉर्मल एखादं जे आपलं जे असतं ते आपलं वजन जे आहे ते आपलं मास इंटू ग्रॅव्हिटी ॲक्सेलरेशन जे आहे ते. पण या इथे जर तुमचं स्पीडच्या स्क्वेअर केलं म्हणजे 2 माइल्स पर किंवा 2 किलोमीटर पर सेकंद असं जर स्पीड असेल तर त्याचा इम्पॅक्ट जो आहे तो 4ने त्याच्या मासशी मल्टिप्लाय होतो. MC² एवढा त्याचा इम्पॅक्ट असतो. आणि म्हणून म्हणजे ब्रह्मोसचे जे तुम्ही काही यूट्यूबवरती व्हिडिओज आहेत ते जर तुम्ही बघितलेत
तर साधारण ज्या फायटर जेट्स असतात ब्रिगेड्स ज्या असतात, शिप्स ज्या असतात, त्यांचा खालती हलचा वॉल थिकनेस जो असतो तो 100 मिलीमीटर किंवा त्यापेक्षा जास्त असतो. आणि त्या 100 मिलीमीटरवरती नॉर्मल आपलं जे आकाश किंवा पृथ्वी ह्या प्रकारची जी मिसाईल्स आहेत, ती जर त्याच्यावरती जर इम्पॅक्ट जरी झाली एक्झॅक्टली आयडियल स्पॉटला, तरी ती शिप जरा थोडीशी अशी वाकडी तिकडी होईल आणि लगेच एक पुढच्या 10 मिनटात ती स्टेबल होईल. पण ब्रह्मोसला हा जो सुपरसॉनिक स्पीडचा ॲडव्हान्टेज असल्यामुळे ते ड्रिल मशीनसारखं त्या 100 मिलीमीटर थिकनेसला पेनिट्रेट करून होल करून आतमध्ये जातं. ते म्हणजे जर बरोबर त्या लोकेशनला जर लागलं तर साधारण 600 ते 800 मिलीमीटर डायमीटरचं भोग पडतं आणि 800 मिलीमीटरमधनं सगळं समुद्राचं पाणी आतमध्ये जायला लागलं तर 2 ते 3 तासामध्ये एवढी मोठी शिप खालती बुडून जाईल ती. अमेझिंग टेक्नॉलॉजी. पण आता हे जेव्हा तुम्ही म्हणालात की सुखोईवरनं किंवा कुठल्या तरी ह्याच्यावरनं आपण जे लॉन्च करतो, तर आता ऑफकोर्स तुम्ही जो खर्चाचं म्हटलं तर ही वेपनाइज्ड आणि नॉन वेपनाइज्ड, त्याच्यामध्ये त्यांना जे एक लोड कॅरी करायला लागतं तो एक असेल की त्याची रचना वेगळी असते. म्हणजे हे जे कॅरी करणारे जे असतात जेट्स म्हणा किंवा तुमचे जे काही फायटर प्लेन्स असतात, तर त्याची आणि त्याचं पायलटचं ट्रेनिंग पण वेगळं असेल नाही का? हो. म्हणजे पायलटला तिकडे 3 गोष्टी सांभाळायला लागतात. एक तर त्याला स्वतःला ते एअरक्राफ्ट चालवायचं आहे, कारण बऱ्याचशा एअरक्राफ्टमध्ये एकटाच असतो पायलट. काही याच्यामध्ये 2 पायलट असतात की जे थोडंसं काम त्यांचं विभागून घेतात. एक जण फक्त फ्लाईट कंट्रोल जो असतो की त्याची जी ठराविक त्याला जी ट्रॅजेक्टरी ठरवून दिलेली आहे सॉर्टी, तर ती बरोबर त्यांनी तेवढी ती मॅनेज करायची आणि घेऊन यायचं. आणि दुसरा जो असतो तो त्याच्यावरनं पूर्ण जे वेपनायझेशन केलेलं आहे त्या एअरक्राफ्टवरनं आणि जे त्याला दिसतं आहे समोरनं त्याचा फीडबॅक ग्राउंडला देऊन फायनल डिसिजन घेऊन ते जे वेपन जे आहे ते वेपन फायर करायचं. पण बऱ्याचशा याच्यामध्ये एकच असल्यामुळे त्याला सायमल्टेनियसली ऑब्झर्वही करायचं आहे खालती जे काय चाललं आहे ते. दुसरं त्याला कम्प्लीट फ्लाईटचं कंट्रोलही ठेवायचं आहे. तिसरं त्याला हे सगळे जे वेपन्स आहेत ती त्याच्यावरती करायचे आहेत. आणि सगळ्यात पहिलं जे आहे की फ्लाईट कंट्रोल करायचं आहे त्याला, हे नुसतं जर तुम्ही ऑटो पायलटवरती दिलं तर चालणार नाही आहे. जे सिव्हिल एव्हिएशनमध्ये तुम्ही फक्त टेक ऑफ लँडिंगच्या वेळेला तेही आता ऑटो पायलटवरतीच असतं. पायलट्स जे असतात ते फक्त ऑब्झर्व करत असतात की तुमचं सगळ्या सिस्टीम्स चालल्या आहेत की नाही, आणि जर त्याला काही ॲबनॉर्मॅलिटी दिसली तर ते मॅन्युअल टेक ओव्हर करतात त्याच्यामध्ये. पण इथे तसं करून चालत नाही, कारण इथे त्याला सतत लक्ष ठेवून कुठनं अटॅक होतो आहे त्याच्यावरती. कारण ज्यावेळेला ह्याची सॉर्टी असते फायटर जेट्सची त्यावेळेला त्याच्यावरती पहिलं कोणतरी अटॅक करणार. पण कसं काय की म्हणजे हे आधी शत्रूला आधी कसं कळणार की आता इथून लॉन्च होणार आहे, तिथून ते मिसाईल आता पडणार रडार्स आहे? आहेत, सॅटेलाइट्स आहेत, त्यामुळे सतत तुम्ही जेव्हा तयारी करता त्यावेळेला शत्रूला कळत असतं की काय मुवमेंट्स कुठे चालू कसं म्हणजे आहेत. हे बिकॉज ऑफ सिक्युरिटी ब्रीच की त्यांना पण त्यांची आता पण काही सॅटेलाइटने सिस्टीम आपण असते, कोणावरती कधीही आपलं लक्ष ठेवू शकतो. लक्ष ठेवू शकतो. पण आपल्या भारताचे पण असे सॅटेलाइट्स असतीलच ना? आहेतच ना, आपले सॅटेलाइट्स आहेतच. आणि आता स्पेशली त्या प्रकारचे सॅटेलाइट्स बनवण्यासाठी इतके दिवस फक्त इस्रो जी काही थोडीफार आपल्या स्पेस आणखीन याच्याकडनं मदत करू शकत होते, कारण आपला स्पेस प्रोग्राम जो आहे तो आपण कमिट केलेला आहे की इट इज फॉर पीस. पण ज्यावेळेला ह्या अशा प्रकारचे थ्रेट्स वाढायला लागले त्यावेळेला आपण काही स्पेसिफिक डिफेन्ससाठी सॅटेलाईट बनवले आणि ते त्यांना ऑपरेट करायला देतो. जे स्पेस म्हणजे इस्रो किंवा डिपार्टमेंट ऑफ स्पेस जे म्हणतो आपण ते ऑपरेट करत नाहीत. ते फक्त लॉन्च करून देतात त्यांना तो सॅटेलाईट, आणि DRDO किंवा मिलिटरीची कुठली तरी एखादी विंग जी असते ते ऑपरेट करतात. त्याचा डेटा घेऊन त्याच्यावरनं जे काय ॲनालिसिस करायचं आहे ते असे करतात. सॅटेलाइट्स आपल्याकडे पण आहेत हो, नक्की आहेत आपल्याकडे आता. आणि ते कुठल्या डिस्टन्सला असतात साधारण? ते साधारण 200 किलोमीटरपासून ते 1000 किलोमीटर अंतरावरती असतात आणि काही 36,000 जे जिओ सिंक्रोनाइज आहेत ते पण असतात. आणि एक सॅटेलाईट तुम्हाला कधीच तुमचं रिक्वायरमेंट फुलफिल करू शकत नाही, कारण जेवढं तुम्ही लोअर 36,000च्या पेक्षा खालती किलोमीटरवरती तुम्ही आलात की 24 तास तो तुमच्या डोक्यावरती राहत नाही सॅटेलाईट. आणि ज्यावेळेला आपण 200 किंवा 1000 किलोमीटर म्हणतो त्यावेळेला तो सॅटेलाईट आपल्या डोक्यावरती फक्त 4 किंवा 5 वेळेला 24 तासात येतो. आणि त्याचा जो होरायझन टू होरायझन जो तो ईस्ट टू वेस्ट आपला जो टाईम असतो तो 45 मिनटापासून साधारण 1.5 तासापर्यंत असतो. त्यापेक्षा जास्त होऊ शकत नाही तो. आणि मग अशा वेळेला तेवढ्या ह्याच्यामध्ये तुम्ही जो काही डेटा कॅप्चर करायचा आहे, लोअर अर्थ असल्यामुळे ऑर्बिट असल्यामुळे त्याची क्लॅरिटी चांगली असते. त्याचं जे निरीक्षण जे आपण सॅटेलाईट करायचं म्हणतो किंवा तेवढ्या वेळात जे काय ते कम्युनिकेट करतो दॅट इज द बेस्ट.
36,000 किलोमीटरला लॅगच असतो कारण काही मिली सेकंदांचा किंवा जवळजवळ 1 सेकंदाचा आपण धरूया लॅग असतो. तर 1 सेकंद हा सुद्धा फार महत्त्वाचा लॅग आपल्या नवीन इलेक्ट्रॉनिक्समध्ये आता आपल्याला जाणवायला लागलेला अच्छा. आहे की जिथे मिली सेकंड्सनीच ते व्हायला पाहिजे. मायक्रो सेकंड्स आणि मिली सेकंड्सचा डिलेसुद्धा बऱ्याचशा याच्यामध्ये चालत नाही की तिथपर्यंत आता ब्रह्मोससारखं जे आहे की ते 5 ते 6 किलोमीटर पर सेकंद ह्या रेटने ज्यावेळेला ते ट्रॅव्हल करत असतं ते मिसाईल, त्यावेळेला 1 सेकंद गेला म्हणजे 5 किलोमीटर तुम्ही ऑलरेडी तुमचा डिसिजन जाईस्तोवर ते मिसाईल पुढे गेलेलं आहे. आता हो. त्याच्यानंतर तुम्हाला बदलायचं म्हणजे हे जे सगळे आता AI किंवा आपण आता मशीन लर्निंग जे म्हणतोय ह्या गोष्टी डिफेन्स आणि स्पेसमध्ये फार पूर्वीपासून वर्षानुवर्ष वापरल्या जात आहेत त्या. आणि याचा वापर करून आता ब्रह्मोस मिसाईल असं केलं आहे की आपण लँड बेस्ड सिस्टीम्सवरनं ते लॉन्च करू शकतो. मग त्याला स्टॅटिक लॉन्चर्स म्हणतात की जे जमिनीवरती परमनंट एखाद्या लोकेशनवरती ते फिक्स केलेली असतात. मग ते स्ट्रेट व्हर्टिकल असतील किंवा अँगलमध्ये असतील. दुसरं जे आहे ते मोबाईल लॉन्चर्स म्हणजे टाटा जी कॉन्ट्रोवर्शियल कंपनी जिथे आपण बरेच म्हणजे त्यांचं टेक्निकली दे आर द सुपर्ब जेकोस्लोवाकियन ट्रक्स आहेत ते 8x8 10x10 म्हणजे एका बाजूला 8 एका बाजूला 8 10 एका बाजूला 10 किंवा एका बाजूला 12 दुसऱ्या बाजूला 12 टायर्स आणि वेट कॅरिंग कपॅसिटी ऑल टेरेन कॅपॅबिलिटीज वगैरे असे त्यांचे जे सगळ्या फीचर्स आहेत. तर अशा याच्यावरनं ते मोबाईल लॉन्चर्स आहेत एका ठिकाणी फिक्स नाही आहेत. आज समजा पूर्वेकडे जास्त आपल्याला जास्त हे वाटतंय थ्रेट वाटतंय तर परमनंट जर कुठे लॉन्चर जर फिक्स केलेला असेल तर तो काढून दुसरीकडे नेणं कठीण आहे. पण हे जे मोबाईल लॉन्चर्स आहे ते आपण काही तासांमध्ये मुवमेंट त्याच्या चालू करू शकतो आणि घेऊन जाऊ शकतो. नंतर आपण त्याच्यावरती केलं आहे की नॉर्मल शिप्स ज्या असतात तर तिकडे व्हर्टिकल मिसाईल्स ते लॉन्च करता येतात. त्याच्यामध्ये व्हर्टिकल टेक ऑफ घेणं शक्य आहे ब्रह्मोसला. म्हणजे ते कमीत कमी दिसतं. एखादं मिसाईल जेव्हा तुम्ही इन्क्लाइंड फायर करता त्यावेळेला त्याचा एक्सपोजर टू सॅटेलाईट किंवा रडार्सवरती जास्त असतं. व्हर्टिकल असलं की फक्त जो त्याचा डायमीटर आहे तेवढंच फक्त त्याच्यावरती दिसत असतं आणि जिथपर्यंत ते बाहेर येत नाही तिथपर्यंत ते बोटीच्या आतमध्येच असतं. म्हणजे वरती तुम्हाला डेकच दिसेल आणि त्या डेक तो कॅमोफ्लॅज केलेला असतो त्यामुळे त्या डेकच्या आतमध्ये काय आहे हे सॅटेलाईटला बघू शकणार नाही. अच्छा. असं कॅपॅबिलिटी ह्या ब्रह्मोसची आहे. तिसरी आहे सबमरीनवरनं आपण लॉन्च करू शकतो किंवा अंडर वॉटर काही आपले अंडर सी काही प्लॅटफॉर्म्स आहेत त्या प्लॅटफॉर्मवरती परमनंटली जसे लँडवरती आहेत तसे अंडर सी आपण हे प्लॅटफॉर्म्स करून तिथे ते मिसाईल्स आपण तयार करून ठेवलेली आहेत. आणि लेटेस्ट जे आता आपण केलं ते सुखोईवरनं म्हणजे एअर टू एअरसुद्धा आपण आता ब्रह्मोस आपण वापरू शकतो. लँड टू एअर जे होतं किंवा लँड टू लँड होतं किंवा एअर टू लँड अशा वेगवेगळ्या परमिटेशन्स कॉम्बिनेशन्स आता ब्रह्मोसमध्ये आपण कॅपॅबिलिटीज आणलेल्या आहेत. तर भारत आता मला हे कळलं की आत्मनिर्भर म्हणजे खरंच काय चाललंय. तर संरक्षण क्षेत्रामध्ये आपण ॲक्च्युली आता सुपर पॉवर होतोय. आपण भरपूर प्रगती केलेली आहे. तर आपण सॅटेलाईट्सचा उल्लेख केला. मला असं वाटतं हे जे आता स्पेस टेक्नॉलॉजी अंतराळ क्षेत्रामध्ये जी आपली प्रगती आहे तर आत्ताच आपण मला वाटतं भारत हा पहिला देश आहे ज्यांनी चंद्रावर त्याच्या साऊथ पोलवर आपलं चांद्रयान उतरवलेलं आहे. बरोबर. तर 2008 साली जे आपण सुरू केलं ते आता 2023 उजाडलं. इतक्या वर्षांमध्ये आपण असा एक विक्रम केला आणि मला वाटतं आपण अमेरिका, चायना आणि रशिया त्याच्यानंतर आपण चौथा देश आहोत. जपान आणि आपण 5वा देश आहोत की आपण आता चंद्रावर यान नेलेलं आहे. तर हे इस्रोनी त्याची कॅपेबिलिटी कशी डेव्हलप केली हा एक प्रश्न आहे. आणि आता त्याच्या पुढचं गगनयान पण येऊ घातलं आहे. तर ही टेक्नॉलॉजी कशी डेव्हलप झाली आणि त्याचा फक्त स्पेस हा उद्दिष्ट आहे की आपल्याला संरक्षण आणि ह्याचा पण उद्देश म्हणजे चंद्रयान हा कशासाठी बनवला गेला. असं आहे की स्पेसचा उपयोग जेव्हा हे जसं DRDO 1960 म्हणजे 60च्या दशकात चालू झालं तसंच BARC आपले भाभा ॲटॉमिक रिसर्च सेंटर तिथे एक छोटासा ग्रुप तयार केला गेला 65-66च्या दरम्यान आणि त्यांना सांगितलं गेलं की आपण त्यावेळेला अशी एक होतं की आपल्याला जग युनिवर्स काय आहे कशी आपली संरचना आहे ती कळण्यासाठी म्हणून आपण स्पेसमध्ये जायचं हा त्यावेळेचा विचार होता. की आणखीन आपल्याला काही समजू शकतं आहे का की पृथ्वी सूर्याच्या नंतर आपण जे म्हणतो की अशा अनेक सूर्यमाला आहेत तर त्या खरंच अस्तित्वात आहेत का आणि ह्या पूर्ण जगाची उत्पत्ती कशी झाली.
तर ह्या इथे पृथ्वीवरनं जेवढं निरीक्षण करणं शक्य होतं तेवढं आपल्या सायंटिस्टने किंवा ॲस्ट्रॉनॉमर्सने वगैरे केलं. पण त्या पुढे जर जायचं झालं तर आणखीन बाहेरच्या ह्याच्यात जायला पाहिजे आणि म्हणून ती पहिली रचना झाली. पण गुरुत्वाकर्षणाच्या अगेन्स्ट जायचं आहे, पृथ्वीच्या जे आपलं ॲटमॉस्फिअर म्हणतो त्याच्यापेक्षा बाहेर जायचं आहे, 10 किलोमीटरच्या बाहेर जायचं आहे. तर पृथ्वीवरती जे आहे ते आपण फिजिकली जाऊन तिथे काही मेजरमेंट्स घेऊ शकतो किंवा मोजमाप करू शकतो. आणखीन त्याच्याप्रमाणे आपण आपल्या व्हेइकल्स किंवा आता वेगवेगळ्या प्रकारची जी आपण मोबिलिटी हे करतो आहे तर ते आणू शकतो. पण बाहेर जायचं झालं तर तुम्हाला एकतर तुमचं स्वतःचं गणित चांगलं असायला पाहिजे की या ग्रहताऱ्यांची रचना कशी झालेली आहे, कुठे आहेत ते, त्यांच्या पोझिशन्स कधी कुठे असणार आहेत, प्रत्येकाचं गुरुत्वाकर्षण शक्ती किती आहे, किती लांबपर्यंत त्याची गुरुत्वाकर्षण शक्ती आहे आणि ह्या सगळ्याचा इम्पॅक्ट प्लस जे बाकीचे फोर्सेस आज अंतराळामध्ये आहेत. तर ह्याची सगळी माहिती घेण्यासाठी म्हणून सुरुवातीला आपण फक्त म्हणजे 70च्या दशकामध्ये साऊंडिंग रॉकेट्स म्हणतात की जी फक्त 2, 3, 5 किलोमीटर एवढीच त्याची फक्त क्षमता असते की आपण पृथ्वी गुरुत्वाकर्षणाच्या अगेन्स्ट काही काम करू शकतो का, प्रपल्शन सिस्टीम बनवू शकतो का की जी एखादं मास अगदी 1 किलो जरी असेल किंवा 10 किलो असेल पण ते वरती उचलायचं तर एवढी मेहनत आहे. साधं वजन ज्यावेळेला आपण उचलतो आणि ढकलतो याच्यामध्ये कितीतरी फरक आहे. ढकलताना आपल्याला फार मेहनत कमी लागते पण ते ज्यावेळेला एखादी बॅग उचलतो आपण त्यावेळेला कष्ट खूप असतात. आणखीन ते सस्टेन व्हायला पाहिजेत कारण वरती जाताना जर ते मध्ये समजा त्याचा कंट्रोल गेला किंवा ती प्रपल्शन सिस्टीम थांबली तर गाडी किंवा टू व्हीलर रेल्वे ही अगदी ॲक्सिडेंट जरी झाला त्याचा तरी ती रस्त्यावरती किंवा ट्रॅकवरती किंवा बोट असते ती समुद्रामध्ये असते, काही वेळ ती थोडीफार फ्लोट होते तिकडे की कुठलीही बोट किंवा कुठलंही लगेच सिंक होत नाही, पाण्यामध्ये बुडत नाही. पण हवेमधलं तसं नाही आहे. एकदा एखादी सिस्टीम जरी त्यातली फेल झाली की ते पहिलं खालती येणार आणि आपटणार आणि आपटल्यानंतर त्याच्यामध्ये काही शिल्लक राहणार नाही. तर म्हणून ही पहिले 2-3 वर्ष आपण 2-3 दशकं ही साऊंडिंग रॉकेट्सवरती सगळे एक्सपेरिमेंट्स केले. त्याच्यानंतर मग आपल्या लक्षात आलं की आता रॉकेट टेक्नॉलॉजी थोडीफार आपल्याकडे डेव्हलप होते आहे. आपण आता रॉकेटने न्यायचं काय वरती, म्हणजे सॅटेलाईट न्यायचा तर त्याच्यावरती काय पेलोड्स ठेवायला पाहिजेत. नुसती एखादी बकेट ठेवून वरती घेऊन जायचं नाही आपल्याला की तिकडे गेल्यानंतर कॅमेरा ठेवायचा आहे किंवा काही सेन्सर्स करायचे आहेत. सुरुवातीला आपण हवेचे फुगे जे हिलियम गॅस भरून आपण सोडतो तर त्याच्यामध्ये सगळे हे टेम्परेचर सेन्सर, विंड सेन्सर किंवा ह्युमिडिटी सेन्सर हे सगळे असे लावून हे फुगे वरती आकाशात सोडून त्याचं आपण मोजमाप करायचो आणि त्याच्यावरनं ठरवायचो की आता पाऊस पडणार आहे का नाही, क्लायमेट काय होणार आहे. आता ते ह्या साऊंडिंग रॉकेट्सने जे अर्ध्या किलोमीटर किंवा 1 किलोमीटरपर्यंत जे बलून जात होते ते आता 5-10 किलोमीटरपर्यंत आपण जायला लागलो आणि त्याच्यावरनं आपल्याला आणखीन जास्त चांगली माहिती मिळायला लागली की जिथपर्यंत फुगा जातो आहे त्या बलूनपासून वरच्या अंतरापर्यंत काय चेंजेस होत आहेत तिकडे. आणि आता 10 किलोमीटरच्या पुढे जर जायचं झालं तर आपल्याला एक चांगल्या प्रकारचं स्ट्रॉंग रॉकेट लागणार आणि ते जेव्हा डॉक्टर कलाम इस्रोमध्ये होते तेव्हा आपण SLV आपण पहिल्यांदा हे चालू केलं आणि नंतर त्याच्यावरती ASLV आपण सॅटेलाईट लॉन्च व्हेकल किंवा ऑगमेंटेड सॅटेलाईट लॉन्च व्हेकल आणि त्यांनी साधारण 1000 किलोमीटरपर्यंत आपला पल्ला गाठायचा आपलं असं होतं. आणि ह्या डेव्हलपमेंट 90 सालामध्ये आपण चालू करून त्या सक्सेसफुल करायचा प्रयत्न करत होतो आपण. पण ही सगळी जी टेक्नॉलॉजी होती मगाशी ब्रह्मॉसमध्ये सांगितलं तसं की सॉलिड टेक्नॉलॉजी, फटाक्यांची जी दारू आणि त्याच्यापासून जे व्हेरियंट्स तयार होतात प्युरिफाईड करून, तर ह्याच्यामध्ये भारताने पहिल्यापासून आघाडी घेतली. आपण लिक्विड टेक्नॉलॉजी, लिक्विड इंजिन्समध्ये आपल्याला समावून काही जास्त प्रगती करता आली नाही आणि अजूनही आपण एअरक्राफ्ट इंजिन भारतामध्ये बनवू शकत नाही आहोत. गेले 20 वर्ष कावेरी इंजिन, GTRE, DRDOचा एक प्रोजेक्ट आहे पण 20 वर्ष झाली अजूनही आपलं कावेरी इंजिन काय सक्सेसफुली फ्लाय होऊ शकत नाही. म्हणजे लिक्विड इंजिनमध्ये बऱ्याच टेक्नॉलॉजीज आपल्याला अजून त्या मिळवायच्या आहेत किंवा आत्मसात करायच्या आहेत. तर ASLV ह्या सगळे जे होते हे सगळे सॉलिड प्रपलंटवरती चालणारे होते आणि त्या सगळ्या ह्यांना लिमिटेशन्स असतात की ते तुम्ही जास्त उंचपर्यंत किंवा जास्त लांबपर्यंत घेऊ जाऊ शकत नाही. सॉलिड फ्युएल जे असतं त्याचे मॅक्झिमम तुम्ही 150 ते 200 सेकंदच फक्त ते फायर करू शकता. आता 200 सेकंदात अगदी 5 किलोमीटर पर सेकंद ह्या स्पीडने जरी आपण गेलो तरी 36,000 किलोमीटरचा पल्ला गाठू शकणार नाही. आणि 36,000 किलोमीटर हे सिम्पल फिजिक्समध्ये आपल्याला माहिती आहे की जर जिओ सिंक्रोनाइज जर एखादं काही करायचं असेल की जे पृथ्वीच्या गतीला जे म्हणजे आपल्या जे रोटेशन आहे 24 तासाचं त्याच ह्याला जर आपल्याला सॅटेलाईट जर स्थिर करायचा असेल तर तो 36,000 किलोमीटरवरतीच न्यायला पाहिजे.
आणि म्हणून लिक्विड टेक्नॉलॉजी महत्त्वाची होती. म्हणून 90 साली इस्रोने एक करार केला गव्हर्नमेंट ऑफ फ्रान्सबरोबर. जसं रशिया आपल्याशी फ्रेंडली होतं तसं फ्रेंच गव्हर्नमेंटही फार वर्षानुवर्ष भारताला सपोर्ट करत आहे. आणखीन बऱ्याच चांगल्या पद्धतीने आपल्याला त्याच्यामध्ये डिटेलिंग देत आहे. अर्थात फायनल टेक्नॉलॉजी कोणीच देणार नाही आणि आपणही देत नाही आहोत बाकीच्यांना. जेव्हा आपण आता आपल्याकडे जेव्हा आपण सुपर पॉवरच्या याच्याकडे करतो आहे त्यावेळेला, आणि देऊही नाही, कारण ती एवढी मेहनत करून मिळवलेली आहे की अशी ती स्वस्तात कोणाला किंवा किती पैसे दिले तरी ती कोणाच्या हातात जाऊ नये ती. पण गव्हर्नमेंट ऑफ फ्रान्सकडे युरोपियन स्पेस एजन्सीचा काही प्रोजेक्ट्सचे फंडिंग होतं आणि त्यांच्याकडे सायंटिस्ट नव्हते काम करायला त्याच्यावरती, आणि त्यांना एक ठराविक प्रकारचं लिक्विड इंजिन त्यांच्या रॉकेट्ससाठी हवं होतं. आणि इस्रोकडे सायंटिस्ट होते. बाय द टाईम आपण 60sपासून रिक्रूट करत करत आपल्याकडे जवळजवळ एक त्यावेळेला 1000च्या वरती सायंटिस्ट होते आणि त्यांच्याकडे फंड्स नव्हते. आपण त्यांना जेवढे पाहिजेत फंड्स तेवढे देऊ शकत नव्हतो, त्यामुळे त्यांना तेवढे ते फुल्ली ऑक्युपाईड नव्हते. मग एक सुवर्णमध्य गाठला गेला. आणखीन 80 इस्रोचे सायंटिस्ट त्यावेळेला डेप्युटेशनवरती आपण फ्रान्सला पाठवले आणि फ्रेंच गव्हर्नमेंटने त्यांचा सगळा राहायचा खायचा सगळा खर्च केला. म्हणजे आपल्याला तो एकतर ते मिळालं आणि प्लस त्यांनी ह्या सायंटिस्टना मिळून जे त्यांना लिक्विड इंजिन हवं होतं त्याची डेव्हलपमेंट चालू केली. ती जेव्हा डेव्हलपमेंट कंप्लीट झाली तेव्हा युरोपियन स्पेस एजन्सीने किंवा फ्रेंच गव्हर्नमेंटने त्याला वायकिंग नाव दिलं आणि आपल्या लोकांनी चांगलं काम केलं, आणखीन सिन्सिअरली केलं, आणि जी त्यांना 3-4 वर्षात डेव्हलपमेंट अपेक्षित होतं ते केल्यामुळे, आणि ॲज अ पार्ट ऑफ वन ऑफ द क्लॉज ऑफ दॅट कॉन्ट्रॅक्ट या सगळी ड्रॉइंग्स त्यांनी आपल्याला इस्रोला इकडे घेऊन यायला परवानगी दिली. ओरिजिनल ड्रॉइंग्स. त्या वेळेला जी लेटेस्ट रिव्हिजन होती ती सगळी ड्रॉइंग्स घेऊन, आणि काही थोडंफार जे त्यांनी मॅन्युफॅक्चरिंग बघितलं होतं तेवढं. पूर्ण टेक्नॉलॉजी ट्रान्सफर झालं नाही त्याच्यामध्ये. आणि मग इस्रोने इथे येऊन इंडस्ट्रीजशी बोलायला सुरुवात केली की इस्रोने त्यावेळेला तो फार एक महत्त्वाचा निर्णय त्यावेळेला गव्हर्नमेंटने त्यांना घेऊ दिला आणि इस्रोने घेतला की डायरेक्टली इंडस्ट्रीला इन्व्हॉल्व करायचं त्यांनी ठरवलं. नाहीतर आधी एक प्रपोजल असं होतं इस्रोमध्ये की इस्रोनेच जसं R&D सेल आहे तसं मॅन्युफॅक्चरिंग वर्कशॉप्सही त्यांनी तयार करायची, की आज PSUs आपण हिंदुस्तान एरोनॉटिकल लिमिटेड, भारत डायनॅमिक, भारत इलेक्ट्रॉनिक्स ज्या संस्था आहेत तसं, आणि त्यांनीच त्याचं डेव्हलपमेंट करायची. आपण त्याला विकास इंजिन नाव दिलं. त्या वायकिंगचा आपण कन्वर्ट करून विकास केला. पण सुरुवातीचे काही थोडेफार त्यांनी ट्रायल्स घेतल्यानंतर त्यांनी 89मध्ये डेव्हलपमेंट इंडस्ट्रीला द्यायचं त्यांनी टेंडर फ्लोट केलं की इंडस्ट्रीने पुढे या, आमच्याकडे जी ड्रॉइंग्स आहेत किंवा आम्ही जे काय थोडंफार बघितलं आहे ते तुमच्याशी शेअर करू, आम्ही ज्या काय थोड्याफार डेव्हलपमेंट केलेले आहेत त्या करू. लार्सन टुब्रो, वालचंदनगर, गोदरेज, MTR अशा काही थोड्याफार त्यावेळेला कंपन्या, अगदी हातावरती मोजक्या एवढ्याच कंपन्या होत्या, कारण त्यावेळेला एवढं काही पॉप्युलर नव्हतं हे. आणि ज्या PSUs होत्या त्या कधी सबकॉन्ट्रॅक्टिंग करायचं नाहीत, म्हणजे कधी प्रायव्हेट इंडस्ट्रीला एन्करेज केलं नव्हतं. तर मग त्यावेळेला गोदरेजने आणखीन ह्या सगळ्या कंपन्यांनी पुढे येऊन ही टेक्नॉलॉजी डेव्हलप करायचं ठरवलं. म्हणजे इस्रोनी तेव्हा प्रायव्हेटायझेशन करायचा निर्णय घेतला. प्रायव्हेटायझेशन असं मी म्हणणार नाही. आत्ता जे प्रायव्हेटायझेशनचा जो आपला कन्सेप्ट आहे तो, आणि त्यावेळेला फक्त इन्व्हॉल्व करायचं आणि इस्रोच्या गायडन्समध्ये या इंडस्ट्रीजने काम करायचं. स्वतः डिझाईन करायला काही परवानगी नव्हती प्रायव्हेट इंडस्ट्रीला, किंवा स्वतः कुठली गोष्ट ॲसेंबल करायची नाही, टेस्टिंग करायचं नाही. मॅन्युफॅक्चरिंग जे बेसिक फंडामेंटल मॅन्युफॅक्चरिंग पार्ट लेवल किंवा सबसिस्टम लेवल तेवढंच फक्त करायचं आणि इस्रोला पुरवायचं. इस्रो फायनल असेंब्ली करणार, त्याचं टेस्टिंग करणार, इंटिग्रेट करणार आणि लॉन्चिंग करणार. जे आत्तापर्यंत चालू होतं अजूनही तेच चालू आहे, पण आता त्याच्यामध्ये डिझाईन हे त्यांनी आता प्रायव्हेट इंडस्ट्रीला करायला परवानगी दिली आहे. टेस्ट फॅसिलिटीज प्रायव्हेट इंडस्ट्रीला सेटअप करायला परवानगी दिलेली आहे. फक्त लॉन्चिंग अजून इस्रोने स्वतःकडे ठेवलेलं आहे, कारण काही इंटरनॅशनल रूल्स रेग्युलेशन्स त्याच्यामध्ये आहेत की जे आपण सहज प्रायव्हेट इंडस्ट्रीपर्यंत आणू शकणार नाही. इस्रोचं कमिटमेंट त्याच्यामध्ये किंवा इन्व्हॉल्वमेंट ही महत्त्वाची आहे. मग चांद्रयान जेव्हा पोचलं साऊथ पोलला, तर ते आपला एक असं विशिष्ट असा काही हेतू होता की ते तिथेच गेलं पाहिजे, आणि मला वाटतं त्याचं लँडिंग पण अतिशय स्मूथ आणि चांगलं झालं, नाही का, सॉफ्ट लँडिंग झालं. आता हे आपला म्हणजे चंद्रयान 3 किंवा 2 म्हणता येईल आपल्याला. सगळ्यात पहिल्यांदा मी म्हटलं जसं की डेटाच नव्हता आपल्याकडे.
तर पहिलं आपलं जे आपण ठरवलं की आपण एक सॅटेलाईट चंद्राच्या भोवती, जे पृथ्वीच्या भोवती आपण सॅटेलाईट व्यवस्थित आपल्याला ऑर्बिटिंग आणि कंट्रोल करता यायला लागला होता, तर चंद्राच्या भोवती करता येईल का? कारण डिस्टन्स खूप वाढतं. इथे आपण बघितलं फक्त 36,000 किलोमीटर आहे. आता चंद्रावरती जायचं झालं तर तो 4,00,000 किलोमीटर अंतर आपल्याला तिथपर्यंत घेऊन जायचं आहे आणि तिथे जाऊन तो चंद्राच्या भोवती तर सॅटेलाईट फिरवायचा आहे. तर डायरेक्टली लँडिंगच्या ऐवजी पहिलं जे आपण मिशन केलं की त्याच्यामध्ये फक्त एक सॅटेलाईट आपण घेऊन गेलो आणि चंद्राच्या भोवती तो 200 किलोमीटरवरती फिरवला आणि त्यांनी जेवढी जास्तीत जास्त चंद्राचं मॅपिंग करता येईल आपल्याला आणि तिकडे जे काही सेन्सर्स किंवा जे काही प्रोब्स आपण त्या 200 किलोमीटरवरनं चंद्रावरती फोकस करू शकलो, त्याच्यावरनं तिकडचं तापमान म्हणा किंवा बाकीचं काही म्हणजे खनिज संपत्ती किंवा तिकडचं हे काय आहे त्याचं आपण सगळं सर्वेक्षण केलं. दुसरा जेव्हा आपण प्रयत्न केला त्यावेळेला आपण त्याच्यामध्ये रोवर लँडर रशियाच्या हेल्पने आपण तो बनवला होता की जो ॲक्च्युली चंद्रावरती जाऊन सॉफ्ट लँडिंग करेल आणि रोवर जो एक साधारण 100 मीटर अंतरावरती फिरून तिकडे फिजिकल सॅम्पल्स कलेक्ट करेल आणि त्याचा ॲनालिसिस करून आपल्याला देईल. जे 200 किलोमीटरवरनं बघितलं ते आता ॲक्च्युली आपण त्या मातीपर्यंत जाऊन पोचणार आहोत, आणखीन तिकडचा टेरेन जास्त जवळनं बघणार आहोत. पण ते करताना आपल्याकडे बेसिक डेटा होता, पण जो डेटा शेवटच्या 10 मीटर किंवा 100 मीटरपासून जो लागतो सॉफ्ट लँडिंगसाठी, तो कदाचित आपल्याला ज्या पद्धतीने आपण विचार केला होता किंवा अझम्पशन्स केली होती ती चुकली असतील आपली आणि त्याच्यामुळे जे आपला पहिला अटेम्प्ट जो होता तो सॉफ्ट लँडिंगच्या ऐवजी हार्ड लँडिंग झाला आणि तो आपला सगळा जो रोवर होता तो क्रश झाला तिथे. पण त्या ह्याच्यामध्ये एवढा डेटा कलेक्ट केला आपण आणि तो रोवर जरी क्रश झाला तरी काही सेन्सर्स त्याच्यावरती जे होते ते ऑपरेशनल होते आणि ते जो आपला पहिल्या मिशनचा सॅटेलाईट होता त्याबरोबर कम्युनिकेट करून आपल्याकडे जो मिसिंग डेटा होता किंवा जी ॲझम्पशन्स होती ती व्हॅलिडेट झाली. मिसिंग डेटा मिळाला जो बाकी कुठलेही देश देणार नाही मी म्हटलं तसं. आणि त्याच्यानंतर मग आपण जी आत्ता 23 ऑगस्टला जे आपण 23मध्ये जे लँडिंग केलं तर तो डेटा इतका परफेक्ट होता आणि त्याच्यामध्ये काही ॲडिशनल म्हणजे एकदा आपण हे केल्यानंतर म्हणजे जीभ भाजल्यानंतर आपण जसं ताक पण फुंकरून पितो तसं काही ॲडिशनल फीचर्स त्याच्यामध्ये सेफ्टी गार्ड्स किंवा रिडंडन्सी आपण म्हणतो ती त्या चंद्रयान 3मध्ये किंवा 2 जे लँडर जे आहे त्याच्यामध्ये आपण ती आणली आणि सक्सेसफुली लँड केली. तर पहिलं लँडिंग झाल्यानंतर आपलं आता नेक्स्ट हे जे होता की जसा पृथ्वीवरचा दिवस असतो तो 24 तासाचा असतो, तिकडचा दिवस जो आहे चंद्रावरचा दिवस जो आहे तो 14 दिवसाचा आहे. त्यामुळे आपल्याला एक तर पहिले तो जो दिवस चालू होतो तो गाठायचा होता बरोबर, कारण पॉवर एवढं किंवा बॅटरीज एवढ्या हेवी घेऊन जाणं शक्य नाही आहे आपल्याला आत्ता. आपली जी लॉन्च व्हेकल्स आहेत त्यांना काही लिमिटेशन्स आहेत वेटवरती आणि म्हणून ते 14चा 14 दिवस आपल्याला सोलार एनर्जीचा वापर करून आपल्याला मॅक्झिमम पॉवर त्या यानावरती डेव्हलप करायची होती, म्हणून तो दिवस साधून आपण त्या तिकडे केला. दुसरा तुम्ही प्रश्न विचारलात की साऊथलाच का गेलो आपण. आता बाकीच्या सगळ्या देशांनी जे बाकीचे 4-5 देश आहेत त्यांनी ऑलरेडी नॉर्थकडे आपण गेलेलो आहोत आणि साऊथ पोर्शन चंद्राचा असा आहे की तिथे मॅक्झिमम काळोख असतो. सूर्यापासून तो जे शॅडो रिजन जी म्हणतात तो त्या तिकडे असतं. तर सगळ्यांचा असा एक समज आहे आणि जो आपण आता प्रूव्ह पण केला आहे की जो समज नाही आहे ते खरं आहे की तिकडे जास्त काळोख असल्यामुळे जास्त टेम्परेचर कमी म्हणजे अगदी -200पर्यंत वगैरे टेम्परेचर तिथे होतं त्या असतं म्हणजे त्या चंद्राच्या साऊथ पोलला. आणि अशा ठिकाणी बर्फ किंवा पाणी आणि पाणी जर असेल तर त्याच्यामध्ये हायड्रोजन आपल्याला इलेक्ट्रोलिसिसने करता येईल आणि फ्युचर आपल्याला त्या पाण्याचा किंवा त्या बर्फाचा वापर करून हायड्रोजनने आपल्याला पुन्हा रिफ्युएलिंग करता येईल. हा एक चंद्रावरचा सगळ्यात मोठा आहे की आता चंद्रावरनं आपल्याला जर मंगळावरती जायचं आहे किंवा मंगळावरनं आपण आता जे सूर्यासाठी आदित्य हे जे करतो आहे तर ही डिस्टन्सेस एवढी वाढत जाणार आहेत की ती किलोमीटरमध्ये सांगणं शक्य नाही. चंद्रावरती जायला आपल्याला साधारण 24 दिवस लागतात, मंगळावरती जायला 9 महिने लागतात आणि तेच जेव्हा आपण सूर्याच्या आत्ता आपण फक्त 1 फक्त सूर्याचं अंतर कापलं आहे, जे आदित्य एक जे मिशन आत्ता आपलं जे झालेलं आहे ते, आणि तरीसुद्धा 4 महिने आपल्याला तिकडे त्या ह्याच्यापर्यंत जावं लागलं होतं. एवढं अंतर आहेत ती. तर इतक्या वेळ ती फ्युएल म्हणजे इंजिन्स चालली पाहिजेत आणि तिकडे गेल्यानंतर
ती ड्रॅग होतात. म्हणजे बाकीच्या फोर्सेसमुळे जे सॅटेलाईट किंवा तिकडचं जे आपल्याला सर्वेक्षण करायचं आहे त्याच्यावरती जर तुम्हाला कॉन्स्टंट एकाच डायरेक्शनने करायचं असेल तर छोटे छोटे थ्रस्टर्स ठेवायला लागतात आणि ते तुम्हाला वेगवेगळ्या डायरेक्शनला फायर करायला लागतात की ज्याने तुमची जी पोझिशन ध्रुव तारा जसा तो एकच आहे की जो हलत नाही तिकडे, तर दॅट इज द आयडियल स्पॉट की आपण जर ध्रुवावरती जर जाऊ शकलो तर आपल्याला पूर्ण जगाचं निरीक्षण जे करता येईल ते कधीच आपल्याला चुकणार नाही. कारण तो रेफरन्स पॉईंट इतका पक्का आहे की तो रेफरन्स पॉईंटच हलणार नाही. पण ते शक्य आहे का? आज नाही, पुढच्या 20 वर्षात 50 वर्षात हे शक्य आहे. तर आता मला अजून एक असं मजेदार आठवलं की अशी जुनी एक गोष्ट आहे ना की हनुमानाने सूर्याकडे बघितलं आणि त्याला वाटलं ते फळ आहे म्हणून त्यांनी धाव घेतली. तर आता आपण प्रत्यक्षात तो आपण आदित्य 1 केलेलं आहे. बरोबर. तर आता ते किती डिस्टन्सपर्यंत जाणार आणि त्याला रिफ्युएलिंगसाठी ते म्हणजे एक स्टॉप घेणार का? जसं आपण विमानाने इकडून तिकडे जाताना एक स्टॉप घेतो, रिफ्युएल करतो आणि जाणार, तर तसं करणार का? आणि हे सूर्याचा अभ्यास म्हणजे मी कल्पनाच करू शकत नाही. एक तर एवढी हीट, एवढी एनर्जी आपण सकाळच्या उन्हात बघायला गेलो तरी आपल्याला बघवत नाही आणि त्याचा काय आपल्याला फायदा होणार आहे? ते सूर्यावरती जी फ्युजन रिॲक्शन जी म्हणतो आपण चालू आहे, तर त्याचं आपल्याला डिटेलिंग करायचं आहे की ती आपण इथे कॉपी करू शकू का. तर त्यासाठी लागणारा जो स्टडी आहे तो इकडनं पृथ्वीवरनं आपल्याला ते अनइंटरप्टेड निरीक्षण त्याचं होऊ शकत. फ्युजन रिॲक्शन. हां, फ्युजन रिॲक्शन फॉर हीट एनर्जी आहे ना, एनर्जीसाठी. तर त्यासाठी आपल्याला एक पहिलं बघायचं आहे. दुसरं जे इकडनं पृथ्वीवरनं बघता येत नाही की जितकं आपण सूर्याच्या जवळ जाऊ, सेंटर पॉईंटला जाऊ, सर्कल तेव्हा तुम्ही असता की एखाद्या पेरिफेरीवरती तुम्ही फिरत असता त्यावेळेला तुम्हाला एक ठराविक पोर्शनच दिसतो. तुम्ही बरोबर सेंटरवरती जाऊ शकला तर तुम्हाला 360 डिग्रीमधलं सगळं निरीक्षण तुम्हाला एका झटक्यात करता येईल. पण तुम्ही म्हणाल तसं की शेवटी त्या तिकडे गेल्यानंतर टेम्परेचर्स आणि बाकीच्या सगळ्या ज्या कंडिशन्स आहेत त्या मॅनेज होणं कठीण आहे. म्हणून आत्ता आपण हा L1 पॉईंट असा निवडलेला आहे की जिथे पृथ्वीची गुरुत्वाकर्षण शक्ती आणि सूर्याची गुरुत्वाकर्षण शक्ती ह्या एकमेकाला अपोजिट होऊन त्या नलिफाय होतात तिथे. म्हणजे आता हा जो सॅटेलाईट जो आहे, या इथे समजा सूर्य आणि इथे ही पृथ्वी आहे, जर दोन्ही एका लाईनीत जर जोडलं तर 1/10 डिस्टन्सवरती ते मॅच होत आहे की सूर्याची गुरुत्वाकर्षण शक्ती एवढी पॉवरफुल आहे की ती या इकडनं आपलं जे टोटल डिस्टन्स आहे ते इकडनं 1/9 आणि तिकडनं 9/10 एवढंच याच्यावरती आपण घेतलेलं आहे. आणि त्याला जर अशी जे स्ट्रेट लाईन धरली त्याला परपेंडिक्युलर ॲक्सिसवरती हा सॅटेलाईट असा ऑर्बिट करतो आहे. ऑलरेडी तो गेलेला आहे. ऑलरेडी डिसेंबरमध्ये आपला तो पोचला आहे आणि आता गेले 4 महिने व्यवस्थित त्याचं निरीक्षण चालू आहे. आणि त्याला फ्युएलिंग जे आहे ते आता फ्युएलिंग त्याच्यावरती आपल्याला जास्त घेऊन जाता येत नाही कारण एवढं अंतर जाण्यासाठी जे फ्युएल नेलं होतं ते काही लिमिटेड ह्याच्यामध्ये, तरी पण त्याला सोलर पॉवर वापरतो आपण. पण सोलर पॉवरवरती शेवटी लिमिट आहे की किती किलोवॅट तुम्ही जनरेट करू शकाल. तेवढं मोठं सोलर पॅनल तुम्हाला लावायला लागेल किंवा तेवढं एफिशियंट सोलर पॅनल तुमच्याकडे असायला पाहिजे. आणि आत्ता आपण साधारण बघतो की 1 मीटर बाय 1 मीटर याच्यामध्ये काही थोडेफार वॅटेज एवढंच फक्त आपण इलेक्ट्रिसिटी जनरेट करू शकतो. हे जे म्हणजे तिकडचं गुरुत्वाकर्षण आणि इकडचं ग्रॅव्हिटेशनल फोर्स हे नलिफाय करणारा हा बेल्ट केवढा असतो, किती मीटरचा किंवा किलोमीटरचा असतो की ज्याच्यामध्ये ऑर्बिट म्हणजे तो जो सॅटेलाईट किंवा आदित्य आहे तो तेवढ्या ह्याच्यात शिफ्ट होऊ शकतो. ऑर्बिट कितीचा असतो तो? आता हे साधारण म्हणजे 400 किलोमीटरचं हे सर्कल किलोमीटर. हां, तर त्या 400 किलोमीटरमध्ये तो सतत रोटेट होतोय पण त्याचा फोकस जो आहे तो सूर्यावरती. तो किती महिन्यांसाठी किंवा वर्षांसाठी आपण 2 वर्षासाठी आपण त्याचं प्लॅन केलेलं आहे. आणि आपण आता ते बघतोय की किती वाढवता येईल आपल्याला. म्हणजे चंद्रयान-1मध्ये सुद्धा आपण असंच पहिल्यांदा 9 महिन्यासाठी आपण त्याला हे दिलं होतं की त्याचं लाईफ असेल. आता ते वाढून जवळजवळ 2-2.5 वर्ष आपल्याला सक्सेसफुल झालं आहे. अजूनही तो चालू आहे. म्हणजे 4-5 वर्ष होऊन गेले तरी आपल्याला अजूनही त्याच्यावरनं डेटा मिळतो आहे. तर असं जर झालं तर आपल्याला हे आदित्य L1 जो आहे आपला तो आणखीन कितीतरी वर्ष त्याच्यावरनं आपल्याला निरीक्षण करता येईल. फक्त काय असतं की हीट मॅनेजमेंट हे करायला लागतं कारण याच्यावरती बराच खर्च किंवा बरीचशी एनर्जी आपली जी आहे, हे सगळे जे सेन्सर्स आहेत, 7 सेन्सर जे आपल्या आदित्यवरती आहेत की ते सतत म्हणजे त्याचे जे रेज आहेत त्याचं बायफर्केशन करून त्याचं कॉन्स्टिट्यूशन काय आहे ते आपण बघतोय किंवा सूर्यावरती जास्त हे करतोय. तिकडनं बाकीचं जे काही युनिवर्स दिसतोय आपण तो ऑब्झर्व करतोय. असे जे वेगवेगळे हे चालू आहेत किंवा तिकडच्या वेदर कंडिशन्स काय आहेत त्या ठिकाणी
ह्याच्या पुढचं जर आपल्याला तिकडे काही मोठ्या प्रमाणात एस्टॅब्लिशमेंट काही उभारायची असेल, जसं स्पेस स्टेशन आहे, स्पेस स्टेशनला अजून बराच वेळ लागेल सूर्यापर्यंत जायला. कारण पहिल्यांदा आपल्याला जसं स्पेस स्टेशन आहे तसं चंद्रावरती करायचं आहे, चंद्रानंतर मंगळावरती करायचं आहे, मग आपण सूर्याच्या जवळजवळ आणखीन जायला सुरुवात करू. आणि ह्या प्रत्येक स्टेशनवरती जर रिफ्युएलिंग करता आलं, चंद्रावरती आपल्याला रिफ्युएलिंग जर करता आलं तर मेजर अचीवमेंट होईल ती आपल्याला. पण फ्युएल घेऊन जाऊन तिथे स्टॉक करायचं आणि नंतर दुसऱ्या कुठल्याही याच्यामध्ये भरायचं तर ते खूप एक्सपेन्सिव्ह आहे. म्हणजे फ्युएल तिथेच कसं जनरेट करता येईल चंद्रावरतीच, ते आपल्याला महत्त्वाचं आहे. आणि म्हणून हा साऊथ पोलवरती आपण बघितलं की जर पाणी तिकडे मिळालं, त्याचे ट्रेसेस सापडलेत आपल्याला आत्ता, आणि जर काही मिनरल्स मिळाली तिकडे, तर तिथल्या तिथेच प्रोसेसिंग करून आपण फ्युएल करून आपल्या व्हेकल्समधनं पुन्हा ते करून. आणि फॉर्च्युनेटली आत्ता ह्याच चंद्रयान 3मध्ये किंवा 2 जो लॉन्चर आपला झाला त्याच्यावरती जे आपण कॅल्क्युलेट केलं होतं रिडंडन्सी, त्याच्याप्रमाणे 14 दिवसानंतर आपण होपफुल होतो की त्या बॅटरीज पुन्हा रिइग्नाईट होतील, पुन्हा चार्ज होतील म्हणून. पण त्या झाल्या नाही आहेत बॅटरीज. 12 दिवसाच्या वरती, 14 दिवसाच्या वरती त्या -200 टेम्परेचरला सगळ्या फ्रीज होऊन सगळ्या खराब झाल्या त्या आता. पण फ्युएल राहिलं होतं आपलं त्याच्यामध्ये. मग त्या फ्युएलचा वापर करून आपण इंजिन्स पुन्हा फायर केली ती, आणि ते तिकडनं टेक ऑफ घेतल्यासारखं आपण पुन्हा घेतलं. त्यामुळे पुढचं जे आपलं मिशन जे होईल आता चंद्रयानचं, त्याच्यामध्ये आपल्याला हा जो प्लॅन करायचा आपण त्यावेळेला ठरवलं होतं, ते आधीच आपल्याला आपण करू शकलो आहे की तिकडनं लॉन्चिंगचे काय चॅलेंजेस असू शकतील. आणि ते पुन्हा लँड करून बघितलं की एकदा सॉफ्ट लँडिंग झालं, पण सेकंड टाईमही आपण ते सॉफ्ट लँडिंग रिपीट करू शकतो का. तर त्या सगळे आपले एक्सपेरिमेंट्स आता झाल्यामुळे पुढचं जे मिशन असेल ते पूर्णपणे रिडिझाईन करायला लागलं. आता जे आपण आधी विचार केला होता त्याऐवजी खूप मोठ्या प्रमाणात ॲडव्हान्समेंट त्याच्यामध्ये आपण आता आणू शकू. आणि लँडर जो असेल तो खूप पॉवरफुल असेल, 100 मीटरच्या ऐवजी कदाचित जास्त. थर्मल मॅनेजमेंट सिस्टीममध्येही काही चांगले आपल्याला टेक्नॉलॉजी डेव्हलप झाली आहे की 14 दिवस ती बॅटरी गरम ठेवू शकेल आता. कारण बॅटरी जशी थंड होते तशी ती लगेच डिस्चार्ज होते, आणि एकदा 0वरती आली की ती चार्जिंग होत नाही. काही त्याच्यामध्ये पॉवर ठेवायलाच लागते तुम्हाला, जी आत्ता आपण ठेवू शकलो नाही. पुढच्या याच्यामध्ये होईल ते नक्की. आता तुम्ही सांगितलं त्याप्रमाणे आता फ्युचर म्हणजे तुम्ही म्हणालात की मंगळावर पण जायचं आहे, म्हणजे चंद्रावरून मग मंगळावर, म्हणजे सोलर सिस्टीममध्ये आपण हळूहळू पुढे चाललो आहे. तर गगनयान किंवा आता मंगळयान होऊ घातलं असेल तर ते साधारण किती वर्षात होईल, हा एक पहिला प्रश्न आहे. आणि दुसरा प्रश्न असा आहे की आदित्य 1 जे आपलं आहे तिकडे, तर असे बाकीच्या देशांचे पण आहेत की फक्त भारताचं आहे? नाही, सगळ्या देशांचे आहेत. ज्या ज्या कंट्रीजना आज लॉन्चिंग कॅपॅबिलिटी आहे, आता आपला भारताचा आव्हान आहे, प्रत्येकाने हे सगळे मिशन्स केलेली नाही त्या ऑर्बिटमध्ये. नाही. तिकडे त्या इंटरनॅशनल ट्रिटीमध्ये तुम्हाला प्रत्येकाला स्लॉट दिला जातो. अच्छा. आणि त्या स्लॉटमध्येच आपण ऑपरेट करू शकतो. कारण जसं रस्त्यावरती आता ट्रॅफिक जॅम आहे, तसा स्पेसमध्येही भरपूर ट्रॅफिक जॅम आहे. स्लॉट मिळवणं अत्यंत कठीण आहे. खूप ॲडव्हान्समध्ये तुम्हाला तो स्लॉट बुक करावा लागतो, आणि तुम्ही त्या दिलेल्या स्लॉटचा जर 6 महिन्यात वापर केला नाही तर तो पुढच्या देशाला तो जातो तो स्लॉट. कारण तो असा तुम्ही वेकंट ठेवू शकत नाही, एवढे ते लिमिटेड आहे. पण टेक्नॉलॉजी आता इम्प्रूव्ह होते. जे आधी साधारण 2 आपले जे जिओ सिंक्रोनाइज होते 36,000 किलोमीटरवरती, 2 सॅटेलाईटमध्ये 1 डिग्री अँगल, म्हणजे 360 डिग्रीमध्ये 360 सॅटेलाईट तुम्ही घेऊ शकता, असंच होतं. पण आता ते हळूहळू कमी करत आणखीन आपण आता म्हणजे 0.1 0.2 डिग्रीपर्यंत आता ते आणलेले आहे. त्यामुळे तिथे अशी म्हणजे तुम्हाला चेनच दिसेल, एकामागोमाग एक सॅटेलाईट फिरत आहेत तिथे. जर सिम्युलेशन तुम्ही यूट्यूबवरती काही चांगली केलेली आहे तर खूपच ट्रॅफिक झालं आहे तिथे. डेब्रीज इतकी झालेली आहेत की हा एक नवीन बिझनेस आता अपॉर्च्युनिटी लोकांनी हे केलेली आहे. आणि स्पेसएक्स किंवा बाकीच्या ज्या कंट्रीज आहेत की आपणही आता भारताने त्याच्यामध्ये खूप मोठा रिसर्च चालू केलेला आहे की ह्या सगळ्या डेब्रीज कलेक्ट करून खालती आणायच्या कशा, म्हणजे हे स्लॉट्स वाढवायचे कसे. कारण आता काही जे जुने जे स्लॉट्स होते ते आता सगळे ते सॅटेलाईट्स आता डिफंग आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये आता आपलं काही काम होत नाही आहे. पण ते ऑर्बिटमध्ये फिरत राहिलेत किंवा आपण बाहेर रिजेक्ट केलेत ते, पण ते केव्हाही आतमध्ये येऊ शकतात. आणि येताना त्याचं कोलिजन वर्किंग सॅटेलाईटवरती किंवा बाकी कशावरती होऊ नये म्हणून हे सगळी डेब्री कलेक्ट करून त्याचा रियूज कसा करायचा. कारण ही सगळी कॉस्टली मटेरियल्स आपण बनवून इकडनं परत येत नाही ना एकदा पाठवलेलं.
काही जे आता शटल्स वगैरे जे आहेत अमेरिकेचे प्रोग्रॅम्स किंवा रशियाचे ते परत येतात. ते हो हो, ते सक्सेसफुल लँड करतात. जसं आपलं नाही अजून होत. आपलं आता गगनयानमध्ये आपण ते आता करतोय. री एंट्री आणि रियुजेबल असे दोन हे आहेत. री एंट्री सुद्धा कठीण आहे. पण आता आपण गगनयान हे मॅन्ड पाठवणार का? म्हणजे त्याला व्योमनॉट्स का असं काहीतरी नाव आहे. ॲस्ट्रॉनॉट्स आहेत किंवा कॉस्मोनॉट्स, म्हणजे रशियन्स त्याला कॉस्मोनॉट्स म्हणतात, आपण त्याला गगननॉट्स म्हणणार. गगननॉट गगननॉट्स कुठपर्यंत, म्हणजे गगनयान कुठपर्यंत जाणार आहे? आत्ता आपण पहिलं प्लॅन केलं 200 किलोमीटर ते 700 किलोमीटर याच्यामध्ये कुठला तरी एक ऑर्बिट सिलेक्ट करतील. ज्यावेळेला किती दिवस राहतील ते? 3 ते 5 दिवस आत्ता आपण त्यांना ठेवणार आहोत. कारण ह्याच्यात टेक्नॉलॉजी प्रूव्हिंग ही सगळ्यात महत्त्वाचं आहे. की इतके दिवस सॅटेलाईट घेऊन जात होतो तिथपर्यंत लाईफ नव्हतं आतमध्ये. म्हणजे आतमधलं इलेक्ट्रॉनिक्स हे करण्यासाठी तुम्हाला फक्त टेम्परेचर, ह्युमिडिटी या 2 गोष्टी घेतल्या की संपलं. पण ज्यावेळेला माणूस जाणार आहे त्यावेळेला त्याला खायला प्यायला लागणार आहे, त्याला बाकीचे सगळे जे विधी आपल्याला करायला लागतात ते सगळं मॅनेजमेंट करायला लागणार आहे, जे एका एअरक्राफ्ट आणि छोट्या कॅप्सूलमध्ये राहायचं आहे. तर त्यांचं ट्रेनिंगही फार स्पेशलाइज ट्रेनिंग आहे. जे रशियामधनं आपले 5 ॲस्ट्रॉनॉट्स आपण एअरफोर्सचे पायलट्स ट्रेन करून आणलेत. त्यातले 4 जण आता आपण सिलेक्ट केलेत फायनल. त्यांची नावही डिक्लेअर केलेली आहेत आणि त्यातले आता 3 जणं 2025मध्ये जे आपलं पहिलं गगनयान जाणार आहे त्यावेळेला ते फायनल सिलेक्ट होतील. आणि त्यांचं बँगलोरमध्ये आता एक सिम्युलेटर तिकडे तयार केलं आहे या जे यान जाणार आहे आपलं त्याचं, आणि त्याच्यावरती त्यांचं ट्रेनिंग चालू आहे सध्या. आता हे सगळं जे अंतराळ क्षेत्रामध्ये म्हणजे स्पेस टेक्नॉलॉजीमध्ये एवढं ॲडव्हान्स होतं आहे गेल्या 10 वर्षामध्ये. म्हणजे स्पेस टेक्नॉलॉजी, स्पेस न्यूट्रिशन, स्पेस मेडिसिन, स्पेस सायन्स. तर ह्याच्यामध्ये स्पेसएक्स ज्यांनी आता एकदम स्पेस टुरिझम पण काढलेलं आहे. तर तुम्ही गेलायत का बघायला? ती फॅसिलिटी कशी आहे? किंवा स्पेसएक्सचा पूर्ण कन्सेप्टच त्याने वेगळा केला आहे. आणि आम्ही फॉर्च्युनेट होतो की इस्रो CIAचं एक डेलिगेशनचा आम्ही मेंबर होतो आणि आम्हाला स्पेसएक्स तिकडे बघायला. स्पेसएक्स मी त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट पूर्ण बघून आलेलं आहे. हो का? LAच्या जवळ जे त्यांचं मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. आणि भेटला इलॉन मस्कला? काही मिनिटांसाठी एलन मस्कने येऊन आम्हाला रिसीव्ह केलं, वेलकम केलं. आणि कॉन्फिडन्स त्या माणसाचा एवढा जबरदस्त आहे की आम्ही न विचारता तो म्हणाला की माझ्या कुठल्याही कॉर्नरमध्ये कुठेही तुम्ही जाऊन बघून येऊ शकता. मला गॅरंटी आहे की तुम्ही कितीही माझं ॲनालिसिस केलं, बघितलं तरी माझी कॉपी तुम्ही करू शकणार नाही. त्यामुळे बघा तुम्ही, नो रिस्ट्रिक्शन. फक्त जिथे नासाने काही लिमिट घातलेली आहे की याच्यापुढे कुठल्याही व्हिजिटरला येता कामा नये तिथे. पण ॲज अ स्पेसएक्स, ॲज अ ऑर्गनायझेशन माझी काही कुठली पॉलिसी नाही आहे किंवा रिस्ट्रिक्शन्स नाही आहेत तुमच्यावर. इतकं ओपन. कसा आहे इलॉन मस्क इन पर्सन? तर काही सेकंदात असल्यामुळे असं तेवढं सांगणं कठीण आहे. पण तो प्रत्यक्ष आम्हाला भेटायला आला. असं काय इंडियन डेलिगेशन म्हणजे काय फार मोठं हे नव्हतं. इंडस्ट्री डेलिगेशन होतं. इस्रोचेही आम्ही लोक नव्हतो, डिसिजन मेकर्स नव्हतो. आणि त्याला माहिती होतं की इंडस्ट्री कशासाठी आली आहे, की मॅन्युफॅक्चरिंग सेटअप भारतामध्ये कसा असावा. आणि जेव्हा स्पेस टुरिझम येईल आणि ज्यावेळेला रिक्वायरमेंट्स वाढतील, की आज आपण फक्त बघतो की इस्रोचे 5, 6, 7, 10, 15, 20 याच्यापेक्षा जास्त काही मिशन्स होऊ शकणार नाहीत. बाकी कुठल्या प्रायव्हेट इंडस्ट्रीला स्वतःचा सॅटेलाईट किंवा लॉन्च व्हेकल हे करणं कठीण आहे. सॅटेलाईट कदाचित शक्य आहे आणि आता बऱ्याच आपल्या प्रायव्हेट इंडस्ट्रीज स्वतःचा सॅटेलाईट प्लॅन करतायत आणि लवकरच ते लॉन्चसुद्धा करतील. पण लॉन्च व्हेकल हे इतकं मोठं आहे, 400-500 कोटीचा तो व्यवहार असतो एक लॉन्च व्हेकल. रिस्क त्याच्यामध्ये खूप मोठ्या असतात, टेक्नॉलॉजीज खूप इन्वॉल्ड आहेत. तर प्रायव्हेट कोणी घेणार नाही. पण स्पेस टुरिझम ज्या वेळेला येईल आणि ज्यावेळेला तुम्हाला सतत दिसेल की दिवसाला 5, 10, 20 लोक तुमच्याकडे आज मला अवकाशात फिरवून आणा असं म्हणतील, तर तो जो बिझनेस आहे तो म्हणजे ट्रिलियन बिलियन काय त्याची गणनाच नाही, एवढा मोठ्या प्रमाणात तो आहे. आणि ते बघण्यासाठी आले ते अगदी ऑब्व्हियस होतं. पण तरीसुद्धा त्या माणसाने येऊन आम्हाला कुठेही रिस्ट्रिक्शन न करता दाखवलं. पहिलं म्हणजे तो स्वतः येऊन आला आणि आम्हाला रिसीव्ह केलं. त्याने काहीच गरज नव्हती खरं तर त्याला हे करायची. खूप छान वाटलं असेल ना तेव्हा? म्हणजे हो हो. बरं, आता हा एक भारताचं संरक्षण, त्याची रणनीती, त्याचं युद्धनीती हे तुम्हाला खूप जवळून दिसतं आणि तुम्हाला त्याचा एक ओव्हरऑल जगावरचा परिणाम किंवा आपल्या आता आजूबाजूला ज्याला आपण जिओ पॉलिटिक्स म्हणतो ते कसं चालू आहे ह्याची तुम्हाला खूप इनसाईड इन्फॉर्मेशन असते. तर अशा वेळेला ही सगळी एवढी क्लासिफाईड इन्फॉर्मेशन आहे, सिक्रेसी आहे,
तर तुम्हाला पण काही रेस्ट्रिक्शन्स येत असतील. तुमच्यासाठी पण सिक्युरिटी असेल ना, की काय बोलायचं, काय नाही, कुठे जायचं, काय नाही. तर तुम्हाला पण बरीच रेस्ट्रिक्शन्स असतील ना याच्यामध्ये? आता डायरेक्टली आम्ही DRDO किंवा इस्रोचा संबंध म्हणजे मी त्यांचा एम्प्लॉई कधी नव्हतो, त्यामुळे रिस्ट्रिक्शन्स आमच्यावरती फार कमी आहेत. पण हे दरवर्षी पोलीस व्हेरिफिकेशन किंवा बाकी कुठे आम्ही जाणार असो तर त्याची माहिती या इस्रो DRDO किंवा जे IB आपण म्हणतो त्यांना इन्फॉर्मेशन ती कळवायला लागते. कोण तुमच्याकडे व्हिजिटर्स येतात किंवा तुम्ही कोणाशी बोलता भेटता हे जर त्यांनी माहिती विचारली तर ती आम्हाला मॅन्डेटरीली पुरवायला लागते. हे एक रिस्ट्रिक्शन असतं. बाकी तसं डायरेक्ट रिस्ट्रिक्शन किंवा ऑब्वियस तुम्हाला असं दिसणार नाही की आमच्यावरती काही रिस्ट्रिक्शन किंवा आमच्याबरोबर असे ब्लॅक कमांडोज वगैरे कोणी आमच्या आजूबाजूला आहेत म्हणून. कारण एवढं ऑब्वियस आणि इतक्या लेवलवरती जर सिक्युरिटी प्रोव्हाइड करायचे झाले तर ते फार कठीण आहे. म्हणजे जे इन्स्टिट्यूट डायरेक्टर किंवा लॅब डायरेक्टर्स असतात ते आणि त्याच्यापेक्षा वरती चेअरमनपर्यंत या लोकांना ही सिक्युरिटी पुरवली जाते. जे इंडस्ट्रीचे जे लीडर्स असतात त्यांना असं जर कधी थ्रेट जर काही पर्स्पेक्टिव्ह असेल किंवा जर IBला किंवा ह्यांना जर असेल तर ती पुरवली जाते. एवढ्या लेवलला आमच्या लेवलला अजून मला वाटतं ऑब्वियस करतील असं वाटत नाही आम्हाला. पण कुठेतरी त्यांचं लक्ष असणार का? लक्ष तर असतंच, असतंच प्रश्नच की नाही? नाही. कारण हो, मध्ये आपण बऱ्याच अशा न्यूज वाचतो ना, की हे जे सायंटिस्ट असतात त्यांनी बरोबर. शत्रू पक्षाला माहिती पुरवली वगैरे. तर हे सगळं खरं असतं का? म्हणजे ॲज अ कॉमन मॅन मी विचारते की इज इट पॉसिबल रिअली? इतके दिवस कसं होतं की तुम्ही हँड रिटनच फक्त होतं. म्हणजे मी ज्यावेळेला करिअर सुरुवात केली त्यावेळेला आमच्या सगळ्या प्रोसेस शीट्स होत्या त्या हँड रिटन होत्या. नंतर मग ज्यावेळेला म्हणजे 89ची गोष्ट सांगतो मी तुम्हाला, मग 95मध्ये आम्हाला पहिल्यांदा टाईपरायटर दिले गेले. 2 टाईपरायटर आणि टायपिस्ट, की आता तुम्ही जे हाताने लिहिताय त्याच्याऐवजी जरा चांगल्या पद्धतीने आपण ते टाईप करून घेऊया. मग 2000 साली इलेक्ट्रॉनिक टाईपरायटर आले, त्याच्यानंतर मग कॉम्प्युटर्स आले. आता तुमच्याकडे सोशल मीडियावरती इतक्या गोष्टी असतात. त्यामुळे आधीचं जे आमची जी कंट्रोल सिस्टीम होती तिथे फक्त कधी आम्ही देशाच्या बाहेर जाणार असलो तर फक्त माहिती पुरवायची एवढंच. पण आता आम्हाला सगळ्यांना आमची जी काही सोशल मीडिया हँडल्स असतात किंवा जिथे आमचे हे असतं तिथे डिस्क्लोज करावं लागतं की माझी जीमेल आहे का, किंवा मी फक्त गोदरेजमध्ये काम करतो तर godrej.com वरतीच माझे फक्त मेल्स आहेत की ज्या सिक्युअर्ड आहेत आणि कोणीतरी त्याच्यावरती लक्ष ठेवून आहे, किंवा आता फेसबुकवरती आहे का, लिंक्डइनवरती आहे का, व्हॉट्सअपवरती आहे का. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला पुरवतो त्यावेळेला ते होतं. त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही जर केलं आणि जर त्यांच्या ते तुम्ही डिस्क्लोज केलं नाहीत आणि त्यांच्या लक्षात आलं तर परिणाम होऊ शकतात तुमच्यावरती की तुम्ही का नाही तुम्ही. पण इट इज पॉसिबल टू लीक द इन्फॉर्मेशन किंवा आता काय म्हणजे तुम्ही स्वतःच्याच कॅमेऱ्यावरती फोटो काढायला पाहिजे असं काही नाही ना. दुसऱ्या कोणाच्या कॅमेऱ्यावरती फोटो काढून तुम्ही पाठवलेत, एका सेकंदात तो गेलेला असतं. म्हणजे नंतर तुम्ही अगदी पकडले गेलेत तरी इन्फॉर्मेशन पोहोचलेली आहे तिथे. आहे. बरोबर, बरोबर. पण जेव्हा तुम्ही एखाद्या मिशनसाठी जाता तेव्हा मात्र तुमच्यासाठी टाईट सिक्युरिटी होय, असेल ना? होय. मग ज्यावेळेला आम्ही ट्रेनिंगसाठी रशिया, फ्रान्स किंवा बाकीच्या देशांमध्ये जातो त्यावेळेला तिकडची लोकल एम्बसी आमचं सगळं हे करतं. ट्रॅव्हल आणि रिस्ट्रिक्शन्स सगळी त्यांची आम्हाला इम्पोज असतात आमच्यावरती आणि त्याप्रमाणे काम करावं लागतं तुम्हाला. आता तुमचा इतक्या वर्षांचा इतका प्रदीर्घ अनुभव आहे आणि मला माहिती आहे, म्हणजे मला जेव्हा मी सिग्नल शाळेत गेले होते बघायला तेव्हा मला कळलं की तुम्ही तिथल्या लहान लहान मुलांना अगदी सोल्डरिंगपासून ते रोबॉटिकपर्यंत सगळं काही शिकवता. तर तुम्ही नवीन पिढीसाठी जे कार्य करताय त्याच्याबद्दल जरा सांगा. सामाजिक कार्य करताय. तर गेले 40 वर्ष ह्या इंजिनिअरिंग क्षेत्राशी आणखीन फॉर्च्युनेटली न्यूक्लिअर एनर्जी, डिफेन्स आणि स्पेस या तिन्ही ज्या क्रिटिकल आहेत याच्यावरती जास्तीत जास्त काम करायची संधी मिळाली. आणि प्रत्येक वेळेला असं झालं की एखादी अपॉर्च्युनिटी तुम्हाला मिळते त्याच्यासाठी इन्फ्रास्ट्रक्चर जे लागतं ते तुमचा इन्व्हेस्टर जो असतो तो तुम्हाला पैशाच्या दृष्टीने देऊ शकतो. मशीन्स येतात, सगळे ॲसेट्स तुम्ही तयार करता. पण ज्यावेळेला तुम्ही त्याच्यावरती काम करायला ज्यावेळेला एखाद्याला ट्रेनिंग द्यायला आपण ज्यावेळेला जातो त्यावेळेला खूप प्रॉब्लेम्स येतात. की बेसिक फंडामेंटलच आपल्याकडे आज इंडस्ट्री कल्चर जे आपल्याकडे असायला हवं होतं ते थोडंसं आपल्याकडे मागे पडलं आहे. आणि साधारण 5वी ते 7वी या वयोगटामध्ये मुलगा आल्यानंतर मूल किंवा मुलगी त्याच्या हातामध्ये मोबाईल दिला जातो
आणि एकदा तो मोबाईल त्याने बघितला आणि गुगलवरती टाईप करून सगळी इन्फॉर्मेशन समोर येते आहे हे दिसायला लागलं की त्याला असं वाटतं की आपल्याला तर जवळजवळ सगळं कळलं आहे. आता काय फक्त मोठ्या 18 वर्षाचा झालो, कुठे इंजिनियर झालो किंवा जे काय मी होईन ते जाऊन काम करता येईल मला म्हणून. पण हा तो भ्रम असतो तो. आणि ज्यावेळेला तुम्ही ॲक्च्युली कामावरती जाता, आणखीन जेव्हा तुम्ही काही तुम्हाला सांगितलं जातं की एक इंजिनियरलासुद्धा, आता मी ज्या पद्धतीने IITमधनं इंजिनियर झालो ते आणखीन आता जे इंजिनियर्स होत आहेत हे फक्त बुकिश आहेत आणि त्यांना प्रॅक्टिकल नॉलेज काही नसतं. ज्यांना डिझाईन करायचं आहे त्यांना ते नॉलेज ठीक आहे, पण थोडंफार प्रॅक्टिकल नॉलेज असणं महत्त्वाचं आहे. आणि म्हणून गोदरेजमध्ये आम्ही 10वी किंवा 12वीच्या नंतर ट्रेनिंग बॅचेस चालू केल्या. पण तिथपर्यंत ह्या मुलांची माइंडसेट एक फिक्स झालेली असते की नाही मला कॉम्प्युटरवरतीच करायचं आहे. किंवा बऱ्याचशा मुलांचे जर मी नाही इंजिनियर होऊ शकलो तर मी कॉल सेंटरमध्ये जाईन किंवा मी अगदी मॉलमध्ये जाऊन तिकडे काहीतरी काम करेन. पण इंडस्ट्रीमध्ये जाऊन करणारे फक्त 20 ते 30% मुलांचं ओपिनियन मला दिसलं. आणि अशा मुलांना ज्यावेळेला आपण एखाद्या एक्झॉटिक ॲलॉईजवरती किंवा एखाद्या अशा लेटेस्ट टेक्नॉलॉजीवरती प्रोसेस आता अगदी मोबाईल मॅन्युफॅक्चरिंगचं सुद्धा मी काही यूट्यूबवरती किंवा नेटवरती हे आहेत की ॲपलने ज्यावेळेला इथे आता टाटाबरोबर चालू केलं तेव्हा त्यांना तोच प्रॉब्लेम आला की त्यांची जी मशिनरी एवढी सॉफिस्टिकेटेड आहे की त्याच्यावरती काम करायला त्यांना लोकच मिळत नाहीत पटकन ट्रेनिंग करायला. मोबाईल मॅन्युफॅक्चरिंग असेंब्ली आपण इथे करतो आहे तिकडेही तोच प्रॉब्लेम आहे. मग ट्रेनिंगमध्ये जर तुम्ही 6-8 महिने जर त्या मुलावरती जर घालवायला लागलात तर तुमचं ॲक्च्युअल प्रोडक्शन सेटअप होणार कधी? आणि ही गोडी त्यांना 10वी-12वी नंतर येणार नाही आहे. ही गोडी 5वी ते 7वी किंवा 8वी ते 10वी. तर मग 2 बॅचेसमध्ये मी सध्या काम करतो. एक तर 5वी ते 7वीच्या मुलांना मी मॅक्झिमम डेमॉन्स्ट्रेशन देतो की काय काय जगामध्ये होत आहे. म्हणजे अगदी कार्पेंट्री, वेल्डिंग, फिटिंग, प्लंबिंग हे बेसिक जे आहे त्याच्यापासून 3D प्रिंटिंग, आणखीन ॲडव्हान्स मॅन्युफॅक्चरिंग, CNC कंट्रोल, थोडंफार प्रमाणामध्ये IoT, AI की जिथे ऑटोमेशन होत आहे, जिथे स्वतःचा मेंदू वापरायच्याऐवजी डिसिजन आता कॉम्प्युटर घेणार आहे थोड्या दिवसांनी. अर्थात तो प्रोग्राम तुमचा तेवढा त्या लेवलचा असायला पाहिजे. तर ह्या पद्धतीने त्यांना फक्त एक एक्सपोजर, जसं शाळेची पिकनिक जाते तसे जी काय माझी 3-4 सेंटर्स मी उभारलेले आहेत तिकडे त्या मुलांना घेऊन येतो आणि त्यांना फक्त दाखवतो या इकडे तुम्ही फिरा आणि बघा की एक इंडस्ट्रियल एन्व्हायरमेंट काय असतं, आणखीन कशा प्रकारे होतं ते. 8वी ते 10वीच्या मुलांना मी ॲक्च्युली काम करायला देतो त्यांना. म्हणजे कार्पेंटरला करवत घेऊन कापायला किंवा एखादा बिजागरी लावून त्याला दरवाजा कसा जोडायचा किंवा वेल्डरला 2-3-4 प्रकारच्या वेल्डिंग पद्धतीने, प्लंबरला एखादा नळ उघडायचा, पाण्याचं कनेक्शन करायचं वगैरे, असं फिजिकली छोटी छोटी किट्स बनवल्या आहेत आणि त्याच्यावरती ती मुलं शिकतात तिथे. आणि माझा असा तर्क आहे की पुढच्या 4 ते 5 वर्षामध्ये ही जी आत्ता गेल्या 1-2 वर्षामध्ये मी जवळ 2000 मुलांपर्यंत मी पोचू शकलो आहे आणि त्यांना ट्रेनिंग दिलं आहे वेगवेगळ्या ठिकाणी. NGOज आहेत त्यांच्याबरोबर काम करतो. माझी स्वतःची अशी काही संस्था नाही आहे. पण म्हणजे आळंदीला आहे किंवा माझ्या गावाला चिपळूण गावाघरच्या तिकडे आहे, ठाण्यामध्ये आपल्या इथे सिग्नल शाळेमध्ये आहे, डोअर स्टेप आणखीन ज्ञानप्रबोधिनी पुण्याला आहे, त्यांच्याबरोबर काम करतं. अशा ज्या ज्या संस्था आहेत, अनिकेत म्हणून एक भूगावला एक संस्था आहे, अशा 6-7 संस्थांच्या मार्फत या मुलांपर्यंत पोचून त्यांना एक्सपोजर देऊन ही मुलं ज्यावेळेला 10वीला येतील तिथपर्यंत त्यांची क्लिअर आयडिया असेल. आणि आत्ताच मला असं दिसायला लागलं आहे की बऱ्याच मुलांनी जी छोटीफार किट्स त्यांना दिली गेली होती तर ती फेकून न देता त्याचा वापर करून काही छोटी मोठी खेळणी किंवा छोटं मोठं काही रिपेअर घरातलं, बऱ्याच वेळेला आपण बघतो की घरातला नळ वाहत असतो, वॉशर गेलेला असतो, 5-10 रुपयाचा वॉशर असतो, पण प्लंबर 2-2 दिवस येत नाही बोलवून. हा शॉर्टेज आहे प्लंबरचा. ही मुलं स्वतः आमच्या सेंटरमधनं पाना घेऊन जातात आणि हे लावून टाकतात तो की आज एक थेंब जरी तुम्ही जर कॅल्क्युलेट केलं तरी एका तासाला 1 लिटर पाणी तुमचं वाया जात असतं. एखादा तुमचा स्विच घरातला बिघडलेला असतो, त्यामुळे कुठेतरी लिकेज, शॉर्ट व्हायची शक्यता असते, पण आपण ते तसंच चालवत असतो. ही मुलं तो पटकन स्विच बदलून टाकतात. आता पालकांनी तेवढाच सहभाग द्यायला पाहिजे. म्हणजे मी नुसतं शिकवलं म्हणून माझा कॉन्फिडन्स त्यांना उपयोगी नाही. पालकांनी त्यांच्याजवळ जर उभं राहिलं आणि सांगितलं की तू कर, मी बदलून देतो, तर मुलं आता ते बदलायला लागलेत. गावांमधनं आता आळंदीला वगैरे किंवा माझ्या गावाला तिकडे जाय, विहिरीवरचा पंप हा 90% 2-3 महिन्यानंतर काहीतरी त्यात गाळ अडकतो किंवा काहीतरी होतं. पुन्हा इलेक्ट्रिशियन येत नाही, प्लंबर येत नाही, दोघं एकत्र यायला पाहिजेत. ही मुलंच तो पंप वरती खेचतात विहिरीतनं. त्यांना पूर्ण शिकवलेलं आहे की पंप उघडायचा कसा, हे कसं करायचं. जर पुन्हा पालकांनी सहकार्य केलं, कारण वजनदार असतं ते, विहिरीवरती काम करायचा मुलगा पडता कामा नये आतमध्ये,
असं जर थोडाफार सपोर्ट केला तर घरच्या घरीच ह्या गोष्टी करता येतील. आणि ह्या इफेक्टिव्हली आज पूर्ण जगभर कुठेही वेस्टर्न कंट्रीजमध्ये तुम्ही गेलात तर सगळं घरीची कामं सगळे घरीच करत असतात. क्वचित आपण कोणा प्रोफेशनलला बोलवलं जातं, पण ती गोष्ट आपल्याकडे नाही आहे आज. छोट्या छोट्या गोष्टीमध्ये ह्या म्हणजे तुम्ही किती डॉक्टर, इंजिनियर, CA झालात तरी हे स्वावलंबन बरोबर. लहानपणीच शिकलं पाहिजे. हे अगदी मला मान्य आहे तुम्ही जे करता ते. आणि मग खूप प्रत्येक छान काम मुलाला आहे. वेगवेगळं अपेक्षा असते. काही मुलं म्हणतात की मला वेल्डर, फिटर, प्लंबर व्हायचं नाही आहे, मला चांगला शेफ व्हायचा आहे कुठलं शेफ, तरी. हां. तर मग त्यांना आम्ही स्वयंपाक कसा करायचा ते शिकवतो. काहींना नर्सिंगची आवड असते, काहींना फर्स्ट एडची हे करायची आवड असते, मग त्यांना ते शिकवतो. ब्युटिशियन आहे किंवा लोहार, चांभार वगैरे त्याचे छोटी छोटी किट्स बनवली आहेत. असे जवळजवळ 65 कोर्सेस आम्ही आता अरे तयार वा, केलेत. सगळे व्होकेशनल सगळे ट्रेनिंग. व्होकेशनल ट्रेनिंग आणि खूप ते सुंदर. छोट्या बॅगांमधनं भरून आम्ही जातो प्रत्येक फार छान. शाळेमध्ये आणि हे फार शिकवतो महत्त्वाचं आहे त्यांना. नाही का, त्या वयामध्ये मुलांना असं काहीतरी फिजिकल पण ट्रेनिंग द्यायला पाहिजे आणि कुठेतरी त्यांना बारीक सारीक कामं करून त्यांचे ते मेंटल आणि फिजिकल ते जे एकत्र येतं. एकत्र कुटुंब परिस्थिती जी आपल्याकडे होती त्यावेळेला घरामध्ये कोणतरी आजी, आजोबा, मामा, मामी, काका, काकू कोणतरी काही करायचं. शिवणकाम, विणकाम, भरतकाम किंवा कोणी काही आजोबा, काका एखादा तुमचं सुतारकाम वगैरे करायचं. आता हे असं काही राहिलेलं नाही आहे घरामध्ये. बरोबर. तर छंद कुठला तरी एक असावा आणि एका छंदाने तुम्हाला किती चांगला विरंगुळा होतो की मोबाईलवरतीच विरंगुळा होतो असं नाही आहे. फिजिकल काम केल्यानंतरही तुम्हाला त्याच्यामध्ये तेवढाच आनंद मिळतो. खूप छान. आज तुमच्याशी ज्या गप्पा मारल्या त्याच्यामध्ये म्हणजे खूप छान माहिती मिळाली आणि पहिल्यांदाच मला म्हणतात ना आपण इनसाईड इन्फॉर्मेशन की खरंच भारत आत्मनिर्भर होतोय, सुपर पॉवर होतोय, जगावर अधिराज्य गाजवणारे, विश्वगुरू होणारे, तर ते कुठेतरी वाचलेलं असतं, थोडंफार माहिती असतं. हां, चंद्रयानचं लँडिंग झालं, ब्रह्मोस. पण खऱ्या अर्थाने ह्याची सुरुवात 1970, 80, 90 पासून सुरू झाली. तेव्हा कुठे आज ते फलद्रूप झाली हे एक कळलं आणि आखो देखा हाल म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये स्वतः इन्वॉल्ड आहात आणि केवळ ती प्रगती आहे आणि तुम्हाला त्याबद्दल त्याचे जिओ पॉलिटिक्सवर होणारे पडसाद ह्याची माहिती मला कळली आणि हेच तंत्रज्ञान जे आहे ते तुम्ही आता पुढच्या पिढीला देत आहे आणि अगदी त्या वयामध्ये की जे पुढे जाऊन भारत घडवणार आहेत. तर हे खूप छान कार्य आहे तुमचं. तुम्ही इथे आल्याबद्दल खूप खूप तुमचे आभार आहेत आणि पुढे असंच तुमचं कार्य चालू राहू दे ह्या शुभेच्छा देते. थँक्यू सो मच. थँक्यू. तुम्हालाही सर्वांना आणि सर्व काहीला खूप खूप शुभेच्छा. थँक्यू सो मच. तर दर्शकांनो, आजचा हा एपिसोड तुम्हालासुद्धा खूप आवडला असेल. खूप इंटरेस्टिंग होता, एक्सायटिंग होता, फॅसिनेटिंग होता आणि मला स्वतःला हे सगळं जे भारत विश्वगुरू सुपर पॉवर कसं होतं आहे ते खूप आतून कळलं आणि इस्रो, DRDO कसे काम करतात आणि कसं हे आपण घडवतो आहे भारत हे मला खूप छान कळलं. हा एपिसोड तुम्हाला नक्की आवडला असेल. तुम्हाला जर वाटत असेल की अजून तुम्हाला काही माहिती हवी आहे, कारण वैद्यांनी आपल्याला जे मिसाईलबद्दल सांगितलं ते पण खूप इंटरेस्टिंग होतं, तर नक्की आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही लिहा. तुम्हाला अजून याच विषयामध्ये आणखीन डीप जर तुम्हाला जायचं असेल, काही प्रश्न असतील तर कॉमेंट्स सेक्शनमध्ये लिहा. हा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. पुढच्या वेळेला पुढच्या एपिसोडमध्ये भेटूया सर्व काहीमध्ये.